हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण अध्याय 16वा दैवासुर संपत विभाग योग, दैवी आणि आसुरी स्वभाव याचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वांना सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता समजावून सांगितली आपल्याला. त्यांनी लिहिलेल्या साध्या सरळ भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत. त्यांचा आशीर्वाद घेऊन वर्गाला सुरुवात करू. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. तसेच इस्कॉनच्या सर्व टीमला धन्यवाद देते. त्यांच्या सहकार्यानेच आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य असतं. वर्गाला उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आज आपण हा अध्याय 16वा सुरू करतोय. दैवासुर संपत विभाग योग किंवा दैवी आणि आसुरी स्वभाव. आपण जे म्हणजे मागच्या वेळी 15वा अध्याय जो पूर्ण केला होता, पुरुषोत्तम योग असं नाव होतं, ज्यामध्ये आपण जाणून घेतलं होतं की कृष्ण या भौतिक त्या अध्यायामध्ये आपल्याला सांगतात कृष्ण की या भौतिक जगातून अलिप्त होऊन तुम्ही माझ्या धामामध्ये या. आणि या भौतिक जगाच्या बंधनाची तुलना एका अश्वत्थ वृक्षाशी केली होती. हा अश्वत्थ वृक्ष कसा होता, तर ह्याची मुळं ऊर्ध्व दिशेला आणि वृक्षाच्या शाखा खाली होत्या. वृक्षाचं पोषण प्रकृतीच्या 3 गुणांनी होत होतं आणि या वटवृक्षाचं विस्तृत वर्णन आपण समजून घेतलं होतं. आता या वृक्षाचा आदी नाही, मध्य नाही, अंत नाही असा ह्याचा विस्तार होता आणि या वृक्षाच्या शाखा सर्व दिशेने पसरलेल्या होत्या. आपण जसं बघतो की एखाद्या भूमीवरती जेव्हा पाण्याचा अभाव असतो, तर तिथे जमीन ओसाड असते म्हणूया, की त्याच्यावर काही उगवत नाही. पण पाण्याचा अभाव जर का नसेल तर मात्र ती हिरवीगार दिसते. तसंच विशिष्ट प्रकृतीचे गुण ज्या ठिकाणी अधिक प्रमाणात आढळतात, त्या ठिकाणी त्या त्या प्रकारच्या जीवाच्या प्रजाती अभिव्यक्त होतात. तर आपण ते चित्र बघितलं होतं उलट्या वृक्षाचं. त्याच्यामध्ये आपण बघितलं की वृक्षाच्या खालच्या भागामध्ये मनुष्य प्रथम, त्याच्यानंतर अजून खाली प्राणी सर्व, घोडे, गाई, कुत्रा, मांजर अशा विविध जीवांच्या प्रजाती होत्या. आणि वृक्षाच्या वरच्या भागामध्ये देवता, यक्ष, गंधर्व अशा उच्च जीवयोनी होत्या. आपण 15व्या अध्यायात स्थलांतर म्हणजे आत्म्याच्या स्थलांतराबद्दलही जाणून घेतलं की जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावामुळे कोणता देह त्याला प्राप्त होतो, त्या देहाचा उपभोग तो कसा घेतो, हे सर्व ज्ञानचक्षु ज्याच्याकडे आहेत तो पाहू शकतो. म्हणजे जो विशुद्ध
सत्वगुणामध्ये पोचलेला आहे, जो कृष्णांचा शुद्ध भक्त आहे आणि जो भक्ती सेवेमध्ये संलग्न आहे, असा भक्तियोगी आत्म्याचं देहांतर कसं होतं हे समजू शकतो. पण ज्याची चेतना अविकसित आहे, प्रकृतीच्या गुणांच्या प्रभावाखाली एका विशिष्ट परिस्थितीमध्ये राहून इंद्रिय तृप्तीच्या भ्रमाखाली जो अनेक सुखदुःख भोगतो आहे, तो मात्र हे प्रयत्न करूनही जाणू शकत नाही. आपण 15व्या अध्यायात हेही समजून घेतलं की कृष्ण आपले देखभाल करता आहेत. म्हणजे स्थूल शरीराचेच नाहीत तर सूक्ष्म शरीराचेही ते पोषण करतात. चंद्र, सूर्य, अग्नी यांचं तेज कृष्णापासून आहे आणि चंद्र, सूर्य आणि अग्नी यांच्या सहाय्या वाचून कोणीही प्राणी इथे जगू शकत नाही. म्हणजे कृष्णा कृपेनेच आपण जिवंत आहोत सर्व. कृष्ण प्रत्येक ग्रह लोकात प्रवेश करतात आणि त्यांच्या शक्तीमुळेच सर्व हे ग्रह अंतरिक्षामध्ये एका विशिष्ट कक्षेमध्ये तरंगत असतात. श्रीला प्रभुपादांनी दिलेलं आपण उदाहरण वाचलं होतं की सजीव मनुष्याचं शरीर कसं पाण्यावरती तरंगू शकतं, पण जेव्हा आत्मा देहत्याग करतो म्हणजे शरीर मृत झाल्यावर मात्र ते पाण्यामध्ये बुडतं. मनुष्य मृत होतो तत्क्षणी तो पाण्यात बुडतो. तसंच ही भगवंतांची शक्ती या सर्व ग्रहलोकात प्रवेश करत असल्याने हे सर्व ग्रह अंतरिक्षामध्ये तरंगू शकतात. आणि आपण 15व्या अध्यायातला जो 15वा श्लोक महत्वाचा बघितला होता, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, याच्यामध्ये आपण जाणून घेतलं की वेदांच्या द्वारे जाणण्यायोग्य वेदांचे संकलक आणि वेदांचा ज्ञाता हे कृष्णच आहेत. त्यानंतर त्रिश्लोकी गीता आपण समजून घेतली 16, 17 आणि 18. या श्लोकांमध्ये आपण संबंध ज्ञान म्हणजे कृष्णांचा आणि आपला काय संबंध आहे हे जाणलं. 18व्या श्लोकामध्ये अभ्युदय ज्ञान म्हणजे कृष्ण भावनेची पुनर्जागृती कशी करायची आणि 20व्या श्लोकामध्ये प्रयोजन म्हणजे कृष्णांचं प्रेम प्राप्त करणं हे प्रयोजन. हे जो संशयरहित होऊन कृष्णच पुरुषोत्तम भगवान आहेत हे जाणतो तो सर्वज्ञ असतो असं कृष्ण म्हणाले आणि कृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये तो जोडला जातो. आता 15व्या अध्यायाचं पुरुषोत्तम योगाचं सार काय होतं, तर आपण या भौतिक जगामध्ये अडकलेले आहोत. ते कसं आहे, दलदलीसारखं स्वरूप आहे त्याचं. अडकले आहोत कारण आत्म्याच्या अनेक इच्छा आहेत, कामना आहेत, त्या पूर्ण करण्यासाठीच शरीर मिळालं. या असंख्य इच्छा पूर्ण करताना कर्मबंधनामध्ये अधिकच गुरफटायला होतं. म्हणजे या भौतिक जगातून आपली सुटकाच होत नाही, म्हणून दलदलीसारखं म्हटलं गेलंय. इथेच अडकून पडायला होतं. पण कृष्णांना यातून सुटकेचा मार्ग कृष्णांनी सांगितला. काय मार्ग सांगितला की ज्ञान घ्या. ज्ञानाने तुम्हाला स्पष्टपणे हे समजेल की भौतिक जगाचं स्वरूप कसं आहे, आध्यात्मिक जग हे या भौतिक जगापेक्षा कसं वेगळं आहे. म्हणजेच ज्ञानाच्या मार्गाने आपल्याला दिशा मिळेल, ज्याद्वारे भौतिकाकडे आपण अनासक्त होऊ शकतो आणि कृष्णांबरोबर जोडून घेऊ शकतो आणि आपली प्रगती ऊर्ध्व दिशेने म्हणजे कृष्णधामाकडे करू शकतो. ऊर्ध्व दिशेने प्रगती करणं नेहमी अवघड असतं, त्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतात. पण अधोगती मात्र पटकन होते. जसं उतारावरून धोंडा कसा घळंगळत यावा तसं मनुष्याचं पतन होतं आणि मग प्राण्यांच्या, कृमी, कीटक, वृक्ष अशा नीच प्रजातीमध्ये जन्म मिळतो पुढच्या मृत्यूनंतर. प्राण्यांच्या शरीरात जन्म मिळाला की चेतनेच्या विकासाचा मार्ग तिथेच थांबतो. मग परत कधी जन्म मनुष्याचा मिळेल, कधी तो ते विकासाचे प्रयत्न करेल, हे काहीच सांगता येत नाही. म्हणून आता जो मनुष्य जन्म मिळालेला आहे या जन्माचं सार्थक करून घेणं हेच आपल्या हिताचं आहे. आणि त्यासाठी कृष्ण भावनेशी जोडून घेऊन नियमितपणे जप करणं, श्रवणम कीर्तनम स्मरणम करीत राहणं आणि अशा प्रकारे आपण आत्म्याचा अधोगतीपासून बचाव करू शकतो. आजचा जो अध्याय आहे दैवासुर संपत विभाग योग, दैवी आणि आसुरी स्वभाव. तर बघा, जीवात्म्याला एखादं शरीर प्राप्त का होतं आणि मागे त्याचं काय कारण असतं, तर त्याच्या वासना असतात. तो त्या शरीराच्या द्वारे पूर्ण करतो. त्याच्या वासनापूर्तीसाठीच ते शरीर आता त्याला अनुकूल असं असतं आणि त्या शरीराची रचनाच तशी असते. आपण वाघाचं उदाहरण घेतलं होतं की तो हिंस्र प्राणी आहे, शिकार करतो आणि त्याचं शरीर हे शिकार करण्यासाठी त्या शरीरामध्ये उपयुक्त गोष्टी आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये चपळता असते, झडप घालण्याची क्षमता असते, त्याची नजर तीक्ष्ण असते, कानाची क्षमता ही अतिशय तीक्ष्ण असते किंवा त्याचा जबडा, त्यातले दात, पंजे, नख ही सर्व काही रचना शिकार करून मांसाहार करण्यासाठी पूरक बनलेली आहे. पण आता विचार करा, माणसाचं शरीर तसं आहे का, तर नाहीये. खूप फरक आहे या रचनेमध्ये शरीराच्या. म्हणजेच मनुष्याच्या शरीराने साध्य करण्याचा हेतू पण वेगळा असणार. जशी आता एखादी
BMW सारखी गाडी आहे किंवा मर्सिडीज सारखी गाडी आहे, ही कशी आहे, स्मूथ रस्त्यावरती चालवण्यासाठी तयार केली गेलेली आहे. खूप खडबडीत रस्ते असलेल्या कच्च्या रस्त्यावरती आपण हिला घेऊन जाऊ शकत नाही. अशा ठिकाणी ट्रॅक्टर इत्यादी गोष्टी जाऊ शकतात. तसंच हे मनुष्याच्या शरीराने साध्य करण्याचा हेतू पण वेगळा असतो. आत्मसाक्षात्कारासाठी मिळालेलं हे आपल्याला शरीर आहे. जसं मर्सिडीज सारख्या गाडीला आपण कच्च्या रस्त्यावरती खडबडीत रस्त्यावरती नेलं तर ती योग्य प्रकारे काम करणार नाही, ती बिघडेल. तसंच मनुष्य जीवनाचा उपयोग आपल्याला कृष्णांनी जे नियम सांगितलेले आहेत ते पाळून कृष्ण भावनेचा पुनर्जागृती करण्यासाठी, कृष्ण भावना प्राप्त करण्यासाठी आपण करू शकतो. आणि यासाठीच या मनुष्य जन्माचा वापर व्हावा ही आपली जबाबदारी आहे. म्हणजे मनुष्य जन्म का मिळाला आहे, तर या जन्मामध्ये आपण जिज्ञासा करू शकतो, ज्ञान प्राप्त करू शकतो, ज्याद्वारे भौतिक जगातून आपली सुटका करून आपण घेऊ शकतो. 15व्या अध्यायामध्ये आपण या भौतिक जगाचं जे वर्णन ऐकलंय, उलट्या अश्वत्थ वृक्षाच्या उदाहरण घेऊन कृष्णांनी सांगितलं, ज्याचा काय आदी नाही, मध्य नाही, अंत नाही असा पसरलेला आहे, दलदली सारखा आहे. सुटका करून घेण्याची संधी या अश्वत्थ वृक्षातून किंवा भौतिक जगातून केवळ मनुष्य जन्मातच आपल्याला प्राप्त होते. म्हणून दुर्लभम मानुष जन्म असं म्हणतात प्रल्हाद महाराज. आता याबद्दलचं ज्ञान म्हणजे भौतिक जगातून सुटका करून कृष्णांची प्राप्ती कशी करायची याबद्दलचं ज्ञान कृष्णांनी वेदांमध्ये दिलं. वेद ब्रह्मदेवांना सांगितले आणि वेदांचं सार हेच उपनिषद आहे, तर जी अनेक ऋषींनी लिहून ठेवलेली आहेत. पण आता आपल्या आयुर्मर्यादेमुळे ही उपनिषद वाचणं आपल्याला शक्य नाहीये. पण या सगळ्या उपनिषदांचं सार म्हणजे भगवद्गीता, जी कृष्णाने अर्जुनाला सांगितली, गीतोपनिषद असंच म्हणतात, तीही आपल्याला समजू शकली नसती. कारण आता आपण कलियुगात आहोत आणि कलियुगामध्ये माणसाच्या क्षमता या अतिशय मंद असतात. मंद बुद्धी, मंद आयु, अल्पाय म्हणजे भांडखोर, सहजपणे विचलित होणारे, मंद भाग्याचे, असं वर्णन आहे बघा भागवतम मध्ये कलियुगी माणसाचं. पण आता श्रीला प्रभुपाद यांनी अतिशय ही सोप्या शब्दामध्ये आपल्याला समोर ठेवली आपल्या, त्यामुळे हे ज्ञान आपण ग्रहण करू शकतोय. जसं आता एखाद्या लहान बाळाची आई असते बघा, मग ती त्याला अन्न कसं देते, तर ज्या स्वरूपात बाळ खाऊ शकेल तसं मुरडून देईल किंवा मिक्सर मधून काढून अगदी मऊ बनवून त्याला तो भात वगैरे देईल. तसंच म्हणजे बाळ ज्या स्वरूपात खाऊ शकेल तसंच इथे श्रीला प्रभुपाद यांनी आपली बुद्धी ग्रहण करू शकेल, कारण आपली काही तयारी नाहीये. आणि मग अशा स्वरूपात आपल्याला खूप अवघड ज्ञान दिलं तर ते आपण ग्रहण करू शकणार नाही. त्यामुळे साध्या सोप्या शब्दामध्ये ही भगवद्गीता आपल्याला समोर ठेवली आहे. तर इथे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की मानवी जीवन, मनुष्याचं हे शरीर कशासाठी मिळालेलं आहे, तर आध्यात्मिक जीवन जगण्यासाठी मिळालेलं आहे, इंद्रिय तृप्तीसाठी मिळालेलं नाही. आता ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली, प्रजापती म्हटलं जातं एक त्यांना. तर आवाज त्यामध्ये माझा येत नाहीये का आवाज? मध्येच हा. जातोय का? तर सर्व उपनिषदांचा सार त्याच्या नंतर नाही. हा सांगते थांबा. सर्व उपनिषदांचं सार म्हटलं जातं म्हणून गीतोपनिषद असं म्हटलं जातं बघा. भगवद्गीतेला. आणि आता येतोय का माताजी आवाज? हो हो. हा. हा. तर आता ही पण गीता बघा, गीतोपनिषद जरी म्हटलं तरी आपल्याला ती समजली नसती, कारण आपण कुठे आहोत, कलियुगामध्ये आहोत. आणि कलियुगातल्या माणसाचं वर्णन पण असंच केलं गेलंय भागवतम मध्ये, की कलियुगी माणसाच्या क्षमता या कमी झालेल्या आहेत. म्हणजे मंद बुद्धी आहे, ग्रहण करण्याची क्षमता त्यामुळे कमी आहे, त्याचं लक्ष विचलित होतं सहजपणे, एकाग्रता नसते आणि भांडखोर स्वभाव आहे, मंद भाग्याचे आहेत. मग आता श्रीला प्रभुपाद यांनी अतिशय सोप्या शब्दामध्ये आपल्याला हा अर्थ भगवद्गीतेचा समजावून सांगितला. जसं मी उदाहरण तुम्हाला दिलं की एखादं लहान बाळ आहे जे खायला शिकलेलं आहे आता, तर आई हम्म. त्याला कशा स्वरूपात अन्न देईल, अगदी मऊ असा भात बनवून देईल, मुरडून देईल, म्हणजे ज्या स्वरूपात ते बाळ ग्रहण करू शकेल, खाऊ शकेल. तसंच श्रीला प्रभुपाद यांनी आपली बुद्धी ग्रहण करू शकेल अशा साध्या सोप्या भाषेमध्ये भगवद्गीता आपल्या समोर ठेवली. आता ब्रह्मदेवाचा आपण बघतोय की ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. या सृष्टीमध्ये दोन प्रकारची माणसं आहेत. एक म्हणजे सूर म्हटलं जातं. सूर म्हणजे काय, की दैवी गुणांचं ज्यांच्यामध्ये प्राबल्य आहे. आणि असुर आहेत. असुर म्हणजे राक्षसी गुणांचं किंवा आसुरिक गुणांचं ज्यांच्यामध्ये प्राबल्य आहे ते. आता थोडक्यात काय समजायचं, की हे जे सूर जे आहेत ना, ज्यांच्यामध्ये दैवी गुणांचं प्राबल्य आहे,
ते कसे आहेत की ते कृष्णांनी दिलेले नियम पाळणारे आहेत. त्यांनी सांगितलेल्या विधिविधानांचं आज्ञांचं ते पालन करतात. आणि यांच्या विरुद्ध जे आहेत ते आसुरिक वृत्तीचे आहेत, म्हणजे शास्त्राच्या विरुद्ध वागणारे आहेत. तर या अध्यायामध्ये आपण त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. आता जर का 15वा अध्याय आणि 16वा अध्याय यामधली लिंक कुठली आहे, तर अश्वत्थ वृक्षाच्या ज्या शाखा खालच्या भागात आहेत ना, हम्म, जिथे मनुष्य आणि इतर प्राणी आहेत बघा, जिथे काय आहे? अज्ञान म्हटलेलं आहे. हम्म, मग कोणाला जर का गोलोकाची प्राप्ती करायची असेल तर ऊर्ध्व दिशेने तिथून प्रगती करावी लागेल. हम्म, त्यासाठी हे दैवी गुण महत्वाचे आहेत. तर हम्म, या अध्यायामध्ये एकूण 26 दैवी गुणांचं वर्णन कृष्णांनी सांगितलेलं आहे. पहिल्या 3च श्लोकामध्ये कृष्ण या दैवी गुणांचं वर्णन करतात आणि इतर सर्व श्लोक हे आसुरी गुणांबद्दल आपल्याला माहिती सांगतात. आसुरी गुण कसे आहेत, तर हे आपल्या पतनाला कारणीभूत होणार आहेत, बंधनाला कारणीभूत होणार आहेत. आणि जीव अधिकाधिक कृष्णांपासून या आसुरी गुणांमुळे दूर जातो. आणि या आसुरी गुणांच्या प्राबल्याने आपण दुःखी पण होतो आणि मनुष्य जन्माचा जो हेतू आहे साध्य करण्याचा, तोच साध्य करू शकत नाही. पण कृष्ण म्हणतो ना आपण करुणा सिंधू कृपा सिंधू आहेत. आणि त्यामुळे त्यांना हवं आहे की हे बद्ध जीवन आपण जे जगतो आहे, भौतिकामध्ये अनेक प्रकारची दुःख आपण भोगतो, ते सोडून आता या भगवत धामामध्ये यावं प्रत्येक बद्ध जीवाने. म्हणून ते इथे मार्गदर्शन करण्यासाठी या आसुरी गुणांबद्दल माहिती देतात. जे बाळगल्याने, आसुरी गुण बाळगल्याने आपल्यावर काय परिणाम होणार हे सांगतात. म्हणजे धोक्याची सूचना म्हणतात ना, तशी दिलेली आहे. पण तरीही स्वातंत्र्य आपल्याकडे दिलेलं आहे की तुम्हाला आसुरी गुण बाळगलेत तर हा परिणाम होईल. आणि मग पुढे तुमच्या पुढे कशी गती तुम्हाला मिळेल हेही कृष्णाने सांगितलेलं आहे. तर आपण काय समजून घेतलं की दैवी गुण जे आहेत तर ते कृष्णांच्या अनुसार म्हणजे जीवन जगणारे असतात, दैवी गुण ज्यांच्यामध्ये आहेत ते, आणि नियम पाळणारे असतात. पण असुर कसे असतात याच्या विरुद्ध, म्हणजे शास्त्राचं पालन करत नाहीत, ऋषीमुनींनी सांगितलेल्या आज्ञा पाळत नाहीत, आपल्यालाच श्रेष्ठ मानतात, इतर कोणी माझ्यापेक्षा श्रेष्ठ नाही असं मानूनच ते चालतात. आता जे दैवी गुण असतात तर ते सर्व कसे आहे, सत्वगुणासारखे आहेत. म्हणजे चांगुलपणाचा जो गुण म्हटला जातो, जसा एखाद्या ब्राह्मणामध्ये दैवी गुण सापडला तर गायीकडे तो कुठल्या दृष्टीने बघेल, तो गायीचं पालन कसं करेल, तर गायीला म्हणजे खूप चांगली तिची सेवा करेल, देखभाल करेल, उत्तम हिरवा चारा देईल तिला, ऊन पावसापासून तिचं संरक्षण होईल, अशा प्रकारे तिला गौशालेमध्ये ठेवण्याची व्यवस्था करेल. ती तिचं वासरू हे दोन्ही सुरक्षित राहील याची तो व्यवस्थित काळजी घेईल. आणि वासराला योग्य तेवढं दूध प्यायला देईल आणि उरलेलं दुधाचा वापर करून तो तूप इत्यादी बनवेल, यज्ञ करेल. म्हणजे श्री विष्णूंना पण तो प्रसन्न करण्याचं कार्य करेल. म्हणजे गाय ही आनंदी असेल कारण तिचीही देखभाल झाली, वासरूही तिच्या बरोबर आहे, तिलाही हिरवा चारा मिळाला आणि श्री विष्णूही प्रसन्न असतील असं कार्य तो करेल. पण आता एखादा असुर असेल, हा म्हणजे आसुरी गुणांचा असेल असं म्हणूया, तर तो गायीकडे कसा बघेल, तर तिच्याकडून जास्तीत जास्त लाभ दुधाच्या स्वरूपात मला कसा मिळू शकेल, किती अधिक मला दूध मिळू शकेल या गायीकडून, मग मी ते विकून मला लाभ किती मिळेल. मग तो त्यासाठी वासराला उपाशी ठेवायलाही मागे पुढे बघणार नाही, गायीची व्यवस्थित काळजी घेणार नाही. तिने दूध दिलं तर ती त्याच्यासाठी कामाची नाही, तर तो तिला विकून पण टाकेल मांसासाठी. म्हणजे असं त्याची वृत्ती असते. आता खरं तर बघा, गायीला आपण म्हटलेलं आहे की 7 मातांमध्ये एक स्थान दिलं जातं. गावो विश्वस्य मातरहा म्हटलेलं आहे. आणि चाणक्य पंडितांचा श्लोक आहे की ज्याच्यामध्ये ते म्हणतात की आत्ममाता गुरु पत्नी ब्राह्मणी राजपत्निका धेनुर्धात्री तथा पृथ्वी सप्त एता मातरहा स्मरता. म्हणजे 7 मातांमधली एक माता ही गायीचं स्थान दिलेलं आहे. पण हे असुरी प्रवृत्तीचे जे आहेत ना, हे शास्त्र मानतच नाहीत. आपणच श्रेष्ठ, मला जो काही विचार माझ्या मनात आहे तोच श्रेष्ठ असं मानून ते त्याप्रमाणे वागत असतात. म्हणजे त्यांच्यासाठी सर्व काही उपभोगाची गोष्ट असते. स्वामित्व गाजवण्याची वृत्ती आसुरिक प्रवृत्तीमध्ये अधिक सापडते. तर त्यामुळे कुठली पण ती वस्तू असते, मग कुठली स्त्री असू दे, तिलाही ते उपभोग्य वस्तूच समजतात. सर्व काही माझ्यासाठीच आहे, सगळ्या गोष्टींचा लाभ, सगळ्या गोष्टींचा उपभोग हा मला प्रथम मिळाला पाहिजे. आणि या उलट बघा, वैकुंठ लोकामध्ये आपल्याला चित्र दिसतं, सर्वजण एकमेकांचा आदर करतात, निस्वार्थ असतात, सर्वांना प्रेम देतात. पण हे आसुरिक प्रवृत्तीचे भौतिक जगातील लोक मात्र हे अत्यंत स्वार्थी असतात. आता हे जे 26 गुण आपल्याला या ह्याच्यामध्ये सांगितलेले आहेत या अध्यायामध्ये,
हे जाणण्याचं महत्व काय आहे, की आपल्याला ऊर्ध्व प्रगती करायची आहे, कृष्णांच्या जवळ जायचंय, प्रकृतीच्या 3 गुणांना पार करून विशुद्ध सत्व गुणामध्ये स्थित होण्यासाठी हे 26 गुण आपल्याला मदत करतात. तर त्यासाठी त्यांच्याबद्दल जाणून घेतलं पाहिजे. हे गुण आपल्यामध्ये असतील तर उत्तमच आहे, पण नाही आहेत आपल्यामध्ये तर ते आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि जे आहेत ते वाढीस लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्याद्वारे आपण आता मोक्षाकडे किंवा आपण कृष्णधामाकडे पोहोचू शकतो. तर आता आपण पहिला श्लोक वाचूया हं, आणि त्याच्यानंतर मग समजून घेऊया. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ षोडशोऽध्यायः. श्रीभगवानुवाच अभयं सत्त्वसंशुद्धिर्ज्ञानयोगव्यवस्थितिः दानन्दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् अहिंसा सत्यमक्रोधस्त्यागः शान्तिरपैशुनम् दया भूतेवेश लोलुप्तम् मार्दवम् ह्रीरचापलम् तेजः शौचम् अद्रोहो नातिमानिता भवन्ति सम्पदं दैवीम् अभिजातस्य भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आहेत का मीनल माताजी? हो, आहे आहे, आता हा, जस्ट हरे आले मी. कृष्ण. हरे हा कृष्ण हा, माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढनिश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलेषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारता दैवी स्वभावाच्या मनुष्यांमध्ये आढळतात. हरे कृष्ण. हरे जवळजवळ कृष्ण. 24-25 आहेत. हा, 26 आहेत एकूण. हा. तर हे हम्म. 26 दैवी गुणांचं महत्व काय, तर हे गुण आपली ऊर्ध्व दिशेने प्रगती घडवून आणतात. म्हणजे अश्वत्थ वृक्षाच्या ऊर्ध्व दिशेकडे भगवत धामाकडे नेण्यासाठी हे गुण आपल्याला सहाय्यक ठरतात. जसं आता कोणाला अपराध करणाऱ्याला, गुन्हा करणाऱ्याला जेलची शिक्षा दिली जाते, तर तिथे काय कारण असतं, तर शिक्षा भोगून त्याच्यामध्ये सुधारणा घडून यायला हवी म्हणून त्याला तिथे पाठवलं जातं. तसंच आता हे भौतिक जग आहे बघा, यातच आपण अडकून पडायचं नाहीये. इंद्रिय उपभोगच घेत राहिलो तर त्या अश्वत्थ वृक्षामध्येच अडकून राहू, एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवर जात राहू. आपल्याला इथे सुधार घडवून आणायचे. आपण काय म्हटलं, मनुष्याचा जन्म हा आपल्याला जिज्ञासा करून ज्ञान घेऊन भौतिकातून सुटका करण्यासाठी, मार्ग देण्यासाठी मिळालेला आहे. भौतिक जगतरूपी जेलमध्ये अडकून पडण्यासाठी मिळालेला नाहीये. तर इथे आपल्याला हे दैवी गुण मदत करतात. जे ज्ञान आपल्याला घ्यायचं आहे ते आपल्याला आचरणात पण आणायचं आहे, त्यासाठी हे दैवी गुण खूप महत्वाचे आहेत. आता बघा कसं असतं, की आपल्याला काही जे गुण असतात ना आपल्यामध्ये, ते जन्मतः आपल्यामध्ये येतात. हा, म्हणजे माणसाचा स्वभाव म्हणूया किंवा त्याप्रमाणे त्याची वागणूक असते. त्यानंतर जेव्हा आपण मोठे होतो, ज्या लोकांच्या बरोबर आपण अधिक वेळ घालवतो, ज्यांची संगती आपल्या बरोबर असते, तर अशा लोकांकडूनही काही गुण आपल्याला म्हणजे मिळतात. आपण ऍब्सॉर्ब करतो ते गुण. तसंच घरी कसं वातावरण आहे, घरी आपल्याला काय शिकवलं जातं, यातूनही काही गुण विकसित होतात. तर अशा प्रकारे या 3 गोष्टींमुळे आपल्यामध्ये काही गुण येतात. पण जे गुण आता जन्मतःच आपल्यामध्ये आलेले आहेत ते काय आपण बदलू शकत नाही. पण इतर ज्या 2 गोष्टींपासून आपल्याला गुण शिकता येतात, यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य असतं. म्हणजे आता भक्तांची संगत ठेवून आपण चांगले गुणही विकसित करू शकतो आपल्यामध्ये, ज्ञान इत्यादी घेऊन, किंवा अभक्तांचा संग करून आपण भौतिकामध्ये अधिक दृढ राहू शकतो. तर आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता या अध्यायामध्ये कृष्ण दोन्ही गुणांबद्दल सांगतात. दैवी गुणांबद्दलही सांगतात जे मुक्त करतात, आणि आसुरी गुणांबद्दलही सांगतात की जे बंधनाला कारणीभूत होतात. जे सत्वगुणी आहेत त्यांच्यामध्ये दैवी गुण असतात, आणि जे रजोगुणाच्या आणि तमोगुणाच्या प्रभावामध्ये आहेत त्यांच्यामध्ये हे आसुरी गुण सापडतात.
पण जो सत्वगुणात असतो तोही आपण समजून घेतलं, तो काही सदैव सत्वगुणात राहू शकत नाही. त्याच्यामध्येही कधी कधी रजोगुण आणि तमोगुणाचा प्रभाव येतो, म्हणजे आसुरी गुण त्याच्याही मध्ये येऊ शकतात. त्यासाठी हे ज्ञान घेऊन आपल्याला समजून घेतलं पाहिजे की हे आसुरी गुण कुठले आहेत आणि आपल्यामध्ये ते येणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे, आणि दैवी गुण हे कसे वाढीस लावता येतील याच्यासाठी आपल्याला प्रयत्नशील राहायला हवं. आता म्हणजे काय आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये म्हणजे दोन्ही दैवी गुण आणि आसुरी गुण हे एकाच वेळी प्रत्येकामध्ये असतात. दैवी प्रवृत्तीला पोषण द्यायचं का आसुरी प्रवृत्तीला पोषण द्यायचं हे आपल्या हातामध्ये असतं. दैवी प्रवृत्तीला पोषण आपण दिलं तर आपण ऊर्ध्व दिशेने प्रगती करू. आसुरी वृत्तीला मग त्यावेळेला आपल्याला नष्ट केलं पाहिजे. पण याच्या विरुद्ध आपण जर का आसुरी प्रवृत्तीलाच पोषण देत राहिलो तर आपण भौतिकामध्ये अधिकाधिक अडकत जाऊ आणि अधोगतीकडे पोचू. आता इथे जे गुण दिलेले आहेत ना त्या प्रत्येक गुणावरती श्रीला प्रभुपाद यांनी तात्पर्यामध्ये खूप चांगली माहिती दिली आहे. ती गृहपाठ म्हणून आपण वाचूया. पण आता आपण 4 आश्रम म्हणतो बघा, आणि वर्णाश्रम, ब्राह्मण, त्याच्यानंतर क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. तसंच प्रत्येकाच्या साठी म्हणजे आता ब्राह्मण असतो तो सत्वगुणात आहे, वैश्य आहे तो रजोगुण तमोगुणाचं मिश्रण आहे, क्षत्रिय आहे तो रजोगुणी आहे, आणि शूद्र आहे हा तमोगुणाचाच आहे. तर अशा प्रत्येक वर्णासाठी आणि आश्रमाच्या साठी, आश्रम म्हणजे काय, ब्रह्मचारी, त्याच्यानंतर संन्यासी, गृहस्थाश्रम आणि वानप्रस्थाश्रम, या 4ही आश्रमांना धरूनही श्रीला प्रभुपाद यांनी काही वेगळे वेगळे गुण सांगितलेले आहेत. तर पहिले जे 3 गुण आपण वाचले ना, अभयम, सत्व, संशुद्धी, हे एका संन्यासीसाठी सांगितलेले आहेत मुख्यतः. आता अभयम, अभयम म्हणजे काय, निर्भयता. हा गुण संन्यासीसाठी खूप महत्वाचा आहे. संन्यासी कसा एका जागी कधी स्थिर राहत नाही, सदैव भ्रमण करत असतो तो. म्हणजे एका जागी कुठल्या म्हणजे जागेची पण आसक्ती होऊ नये यासाठी त्याला सतत भ्रमण करायला सांगितलेलं असतं. अगदी मग जंगलाच्या वाटेतून जरी त्याला वाट काढण्याची वेळ आली तरी त्याने निर्भय असायला हवं. संन्यासी नेहमी एकटा राहतो, एकटा प्रवास करतो, म्हणजे विना आश्रय कोणाच्याही संगतीच्या शिवाय तो एकटा राहतो. म्हणजे भगवंतांच्या कृपेवरच तो विसंबून आहे त्याच वेळेला हे शक्य असू शकतं. पण आता ज्या मनुष्याला हे वाटायला लागलं की मी तर संसाराचा त्याग केलाय, पण माझं रक्षण आता कोण करेल, मी आजारी पडलो तर मग माझे देखभाल कोण करेल, आता मी कुटुंबाचा त्याग केलेला आहे मग माझ्या कुटुंबाचं भरण पोषण कोण करेल, आता ही या चिंता आणि या काळजी जर का त्याला असतील तर श्रीला प्रभुपाद सांगतात की अशा व्यक्तीने मग संन्यास आश्रम स्वीकारूच नाही. या संन्यासीला पूर्ण खात्री हवी की मी एकटा नाही, भगवंत परमात्मा रूपात सतत माझ्या बरोबर आहेत. पूर्ण विश्वास हवा भगवंतांवरती की ते त्याचीही काळजी घेतील आणि त्याच्या कुटुंबाचीही काळजी घेतील. तेव्हाच तो अभयम राहू शकतो, आणि जेव्हा भगवंतांवरती पूर्ण विश्वास येईल तेव्हाच त्याच्यामध्ये हा अभयम किंवा निर्भयता येऊ शकते. आता सत्व संशुद्धी, सत्व संशुद्धी म्हणजे काय, संन्यासाश्रम पालन करण्यासाठी जी विधी विधान आहे त्याच्यामध्ये संन्यासासाठी विशेष गुण सांगितलाय. तो म्हणजे त्याने स्त्रियांशी संपर्क टाळला पाहिजे. एकांतामध्ये स्त्रियांकडे तर बोलूच नाही, आणि सर्वांच्या समक्ष बोलावं, काही बोलायचंच असेल तर एकांतात बोलणं पूर्णपणे टाळायला पाहिजे. म्हणजे जसं आगीचा संपर्क आल्यावरती लोणी वितळतं तसंच म्हटलेलं आहे, स्त्री आणि पुरुष यांच्यामधले हे असंच काय म्हणतात ते नातं असतं. त्यामुळे संन्याशाला शुद्धी करण्यासाठी स्त्रीचा संपर्क हा पूर्णपणे टाळला पाहिजे असं म्हटलेलं आहे. पुढचा गुण आहे ज्ञान योग व्यवस्थिती. आध्यात्मिक ज्ञान घेतो बघा हा संन्यासी, आणि तो इतरांनाही देतो. हे संन्याशाचं कर्तव्य आहे खरं तर. हे आध्यात्मिक ज्ञान घेणं म्हणजे तो कृष्णांच्या बद्दलच्या कथा ऐकतो, कृष्णांचं नाम गुण रूप लीला याचं श्रवण करतो, आणि भौतिक जगाबद्दलचं ज्ञान घेण्याचं तो टाळतो. तेव्हाच तो कृष्णांच्या बद्दलचं श्रवण करू शकतो. भौतिक विषयाचं ज्ञान घेण्यात त्याला रसच नसतो. आता हा संन्यासी घरोघरी जाऊन भिक्षा मागतो, आणि भिक्षा मिळाली की तिथे तो हे कृष्ण भावनेचं ज्ञान देणं हे त्याचं कर्तव्य आहे. मग तिथे ज्या घरातून त्याने दान घेतलं तिथे कृष्ण कथा सांगणं, कृष्ण भावनेचा प्रसार करणं, जपाचं महत्व सांगणं हे त्याने केलं पाहिजे. भिक्षा घेतल्यानंतर संन्यासालाही काहीतरी त्या परिवाराला आशीर्वाद स्वरूपात देतो, ती म्हणजे हे कृष्ण भावनेचं ज्ञान देतो. तर त्याच्यानंतरचे जे 3 गुण आहेत, दान, दम आणि यज्ञ, हे आता गृहस्थाश्रमियांसाठी सांगितलेत. पहिले 3 संन्यासासाठी होते, आता हे गृहस्थाश्रमियांसाठी महत्वाचे सांगितलेत.
आता पहिला त्यातला आहे दान. गृहस्थ आहे ना, तो अर्थार्जन करतो बघा, आणि अर्थार्जन केल्यामुळे त्याच्या हाताशी पैसे असतात. मग हम्म. असे पैसे तो इंद्रिय तृप्तीवरही घालवू शकतो. जर का तो संयमित जीवन जगत नसेल, कृष्ण भावनेशी त्याने जोडून घेतलेलं नसेल, तर तो इंद्रिय तृप्तीवरती ते पैसे घालवण्याचं त्याच्याकडे स्वातंत्र्य असतं. आणि अशा वेळी मग त्याचं जीवन आध्यात्मिक प्रगतीकडे वळू शकत नाही. त्यासाठी दानाचं महत्व सांगितलेलं आहे. दान न केल्याने कसं होतं, हृदय कठोर होतं. जर का आध्यात्मिक प्रगती त्याने थांबते. आध्यात्मिक प्रगती म्हणजे काय, हृदयात कृतज्ञता हवी. भक्त कसा कोमल हृदयी म्हणतो ना आपण, नम्रता असते भक्तांमध्ये, दुसऱ्याचं दुःख समजण्याची क्षमता असते, त्यासाठी ते कोमल हृदय हवं. पण आता ज्याच्याकडे पैसा आहे, तो अधिकतर जर का इंद्रिय तृप्तीवरतीच घालवू लागला आणि कृष्णांच्यासाठी किंवा कुठल्या सत्कार्यासाठी त्याने दान केलं नाही, तर तेही त्याचं हृदय हे कठोरच होणार आहे. रजोगुणी व्यक्तीला विशेषतः दान करण्यासाठी सांगितलं जातं, कारण धनाचा जर का केवळ संचयच तो करत राहिला, तर त्याची धनाकडे आसक्ती अतिशय वाढते. म्हणून त्याला दान करण्याचं महत्व आहे. रजोगुणी जेव्हा दान करतो, धनाकडची आसक्ती त्याची हळूहळू कमी होऊ लागते आणि क्रमशः शुद्धी होत रजोगुणी व्यक्ती आता सत्वगुणापर्यंत उन्नत होऊ शकतो. हे दानाचं महत्व आहे. आणि दान कसं केलं पाहिजे याचंही आपल्याला सांगितलंय. तर सत्वगुणामध्ये दान केलं पाहिजे, योग्य व्यक्तीला केलं पाहिजे. रजोगुणात किंवा तमोगुणामध्ये दान करू नये. म्हणजे जर का कोणी तमोगुणाच्या आहारी जाऊन दारूची बाटली एखाद्या आपल्या मित्राला दिली भेट म्हणून, तर ते तमोगुणी प्रकारचं दान झालं. तसंच आपली प्रसिद्धी व्हावी, माझं नाव व्हावं, माझं यश वाढावं, या उद्देशाने केलेलं जे दान आहे, अहंकाराच्या भावनेने, हे सगळं रजोगुणा दान म्हटलं जातं. सत्वगुणी दानामध्ये काय गोष्ट महत्वाची असते, की निरपेक्ष दान असतं. ते कुठली प्रत्युपकाराची अपेक्षा ठेवत नाही तो व्यक्ती. आपल्या चित्तशुद्धीसाठी कर्तव्य म्हणून तो दान करतो. हा, तर हे महत्वाचं आहे. मग आता हे सत्वगुणी दान हे कशा स्वरूपात आपण करू शकतो, तर बघा, प्रसाद आपण वाटू शकतो अनेकांना, कृष्णांना अर्पण करून अर्थात. त्याच्यानंतर मंदिरामध्ये जेवढे उत्सव असतात किंवा मंदिर उभारणीचं जे कार्य असतं, अशा ठिकाणी दान देऊ शकतो आपण. किंवा आता बघा, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये दिवाळीला वगैरे आपल्या कर्मचाऱ्यांना काहीतरी भेटवस्तू दिली जाते. मग अशा वेळेला जर का कंपनीचा जो मालक असतो, तो जर का कृष्ण भावनेशी जोडलेला असेल, तर त्याने सर्वांना एखाद्या वर्षी भगवद्गीता पण तो देऊ शकतो वाचनासाठी. तर म्हणजे अशा अनेक प्रकारे जिथे इच्छा आहे तिथे हे मार्ग निघू शकतात. तर ही सगळी दिव्य कार्य मग मानली जातात, ज्या वेळेला ही कृष्ण भावनेशी जोडली जातात. आणि अशा कार्यांना मदत करून आपलं धनही पवित्र होत असतं. गृहस्थ धनाचा जर का संचय करू लागला, त्याने दान केलं नाही, तर मात्र तो इंद्रिय तृप्तीकडे वळू शकतो. कारण कसं आहे, लक्ष्मी चंचल म्हटली जाते ना, कुठेतरी ती जाणारच. सदुपयोग तरी करेल तो त्याचा, किंवा ती दुरुपयोगासाठी वापरली जाईल. मग दुरुपयोग होत असताना त्याच्या हातून काहीतरी पापकर्म घडलं, तर तिथेच त्याची आध्यात्मिक प्रगती मात्र थांबते. आणि मग पुढे आपण जसं म्हटलं, मनुष्याचा जन्म परत कधी मिळेल, त्याला पापाची प्रतिक्रिया भोगण्यासाठी किती जन्म लागतील, हे आपल्याला काही सांगता येत नाही. तेव्हा लक्षात ठेवलं पाहिजे, कृष्णांची कृपा जर का हवी असेल, तर धनाची आसक्ती ठेवून आपल्याला चालणार नाही. त्यासाठी दानाचं महत्व आहे. दुसरा गुण सांगितलाय दम. दम म्हणजे काय, आत्मसंयम. आता गृहस्थाश्रमी जसं आपण म्हटलं, तो अर्थार्जन करतो, त्यामुळे कमावलेले पैसे इंद्रिय तृप्तीवरती तो खर्चही करू शकतो. त्यासाठी इथे संयमाचं महत्व आहे. तर श्रीला प्रभुपाद यांनी आपल्याला जे भक्तीचे 4 नियम पाळायला सांगितलेत ना, की मांसाहार करायचं नाही, जुगार खेळायचं नाही, जुगार म्हणजे अवैध मार्गाने अर्थार्जन करायचं नाही, मग नशा कुठल्याही प्रकारची करायची नाही, अवैध स्त्री संग ठेवायचा नाही. तर हे गुण त्याच्यासाठी आहेत ज्याने आत्मसंयम आपला राहतो. आत्मसंयम म्हणजे इंद्रियांना संयमित ठेवणं असं आहे, नियंत्रणाखाली ठेवणं. तर इथे असंही सांगितलेलं आहे आपल्याला त्यासाठी, की आपण जन्माला घातलेल्या मुलांनाही कृष्ण भावना देण्याचं आपलं कर्तव्य आहे. तसंच विवाहित स्त्री पुरुषांनी संयमित जीवन जगलं पाहिजे, पण विशेषतः आपल्या मुलांना कृष्ण भावनेमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तर जसं आपण मगाशी म्हटलं, की काही गुण आपल्यामध्ये जन्मतःच असतात. मग माता पिताही जर का दोघंही कृष्ण भावना भावित असतील, जप करत असतील, मंदिरात जाऊन सेवा करत असतील, तर त्यांच्या मुलांमध्येही असे दैवी गुण जन्मतःच दिसतात. त्यासाठी हे सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, त्याचं जीवन पुढे सोपं जातं भगवंतांपर्यंत पोहोचण्यासाठी.
त्यानंतर यज्ञ हा पुढचा गुण आहे गृहस्थाश्रमीयांसाठी. आता कलियुगामध्ये आपल्याला नाम जपाचं यज्ञ कर्म म्हणून स्वीकार करायला सांगितलं आहे. सत्ययुगामध्ये कसे यज्ञ म्हणजे काय होतं ते तपस्या वगैरे करायचे. तर त्याच्यानंतर मग यज्ञ म्हणजे अग्नीमध्ये ते आहुती द्यायचे, त्यानंतर मोठ्या मोठ्या पूजा अर्चा करायचे. आता कलियुगामध्ये आपल्याला नामजप म्हणून सांगितलंय की ते यज्ञ कर्मासारखं आहे. आणि त्याच्यासाठी संकीर्तन यज्ञ म्हणून हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला सांगितलेला आहे आपल्याला. तर हे गृहस्थाश्रमियांसाठी आणि इतरांच्यासाठीही हे महत्वाचं आहे. मग पुढचा गुण सांगितलाय स्वाध्याय. स्वाध्याय हा गुण विशेष करून ब्रह्मचारींसाठी महत्वाचा आहे. मग ते वैदिक ग्रंथांचं अध्ययन करतात, चांगल्या प्रकारे ते ज्ञान घेतात, आपल्या गुरूंना ते शंका विचारतात, मग स्वतःही अभ्यास करतात, म्हणजे व्यवस्थित हे ज्ञान समजून घेतात आणि मग हे आचरणामध्ये आणतात. आणि स्वाध्याय हा का महत्वाचा आहे? कारण ब्रह्मचारी बघा एका विशिष्ट प्रकारे राहतो, यम नियम तो अगदी काटेकोरपणे पाळत असतो. तर त्यासाठी त्याला हे ज्ञान वैदिक ग्रंथातून घेणं आणि त्याप्रमाणे पालन करणं त्याच्यावरती हे खूप महत्वाचं आहे. मग पुढचा गुण आहे तपस्या. हा वानप्रस्थियांसाठी महत्वाचा म्हटला गेलेला आहे. आता वानप्रस्थीसाठी त्यांनी वयोमर्यादा काय सांगितलेली आहे? 50 वर्षांच्या नंतरच असं म्हटलेलं आहे. मग त्यावेळेला साधारणपणे बघा मुलं मोठी झालेली असतात त्या नोकरीमध्ये, किंवा त्यांचाही विवाह झालेला असतो, तेही स्थिर झालेले असतात आपल्या जीवनात. आणि मग अशा वेळेला पती पत्नी दोघांनीही आध्यात्मिक जीवनाकडे जास्त वेळ दिला पाहिजे. म्हणजे सगळं काही सोडून द्या असं म्हणत नाहीयेत, पण आपण अधिक वेळ आपल्या मंदिरामध्ये देऊ शकतो किंवा कृष्ण भावनेशी जोडून घेऊ शकतो, वेगळ्या वेगळ्या प्रकारे ज्ञान घेऊ शकतो आणि इतरांना ते देऊ शकतो. आता आयुष्यभर गृहस्थाश्रमी म्हणूनच व्यक्तीने राहू नये, म्हणजे आपल्या आसक्ती संसारामध्ये आयुष्यभर ठेवू नये. थोडंसं आपल्याला अंतर म्हणजे काय म्हणतात तो एक डिस्टन्स एका काळानंतर आपल्याला घेतलं पाहिजे असं म्हटलेलं आहे. गृहस्थाश्रमातून निवृत्त झालं पाहिजे. तर मनुष्याने या वानप्रस्थीय व्यक्तीने मग शरीर मन आणि जीभ याचं तप करण्याचं महत्व सांगितलेलं जातं. शरीराने म्हणजे कायिक. तर कायिक तप कसं काय करता येईल? तर आपण शरीराने अनेक प्रकारच्या सेवा करू शकतो, मंदिरात जाऊ पण शकतो, किंवा कृष्णांच्यासाठी घरच्या घरीही आपण करू शकतो, प्रसाद बनवण्याचं कार्य करू शकतो, एखादा हार बनवू शकतो, अर्चविग्रहांची सेवा करू शकतो. मग वाणीने म्हणजे वाचिक तप. वाचिक तपामध्ये पण अनेक गोष्टी, जसं जप करतो हाही एक प्रकारचा वाचिक तपच आहे. त्याच्यानंतर आपण कृष्णांच्या कथा कृष्णांचं कीर्तन करणं, तर हेही करू शकतो. म्हणजे खरं तर शुद्ध भक्तासाठी आपण काय म्हटलं की तो वाणीने कृष्णांच्या शिवाय इतर काहीच शब्द बोलत नाही. पण आपल्याला एवढं जरी शक्य नसलं तरी हा प्रयत्न तर आपण नक्कीच करू शकतो की जप करणं, कृष्ण कथा करणं आणि कीर्तन करणं. आणि मानसिक तप. आता मानसिक तप म्हणजे काय? तर मनाला कृष्णांच्या मध्ये लीन करणं. बघा मन हेच फार अवघड आहे, मनाला एका ठिकाणी गुंतवणं, कारण अस्थिरता हा मनाचा गुण आहे. पण आपण हेही समजून घेतलं होतं की या मनाला, अस्थिर मनाला जर का कुठली गोष्ट स्थिर करू शकत असेल तर ती म्हणजे कृष्ण भावना. तर त्यासाठी मनाने कृष्णांच्या बद्दलचाच विचार करणं हे येणं केनं प्रकारे आपण जसं तसं करू शकतो. त्यासाठी आपण बघा विभूती योग जो शिकलो ना, की कृष्ण सर्व व्याप्त आहेत. मग हे कसं समजायचं? आपण म्हटलं ना पाण्यातले चव पण ते आहे, चंद्र सूर्याचा प्रकाश पण ते आहेत. तर हे आपण वाचून वाचून आपल्याला ही आठवण झाली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण मनाला या सेवेमध्ये कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊ शकतो. तर मला त्यासाठी वाटतं तो विभूत हा मला वाटतं माताजी हे सगळे गुण आपण असं समोर चार्ट करूनच लावले पाहिजे. हो हो. म्हणजे आणि एक असं माझ्याकडे एक कबोर्ड लेक्चर वरती. आहे, मी पाठवते तुम्हाला. हो का? माता सगळ्यांनीच म्हणजे सारखं इंग्लिश मध्ये डोळ्यासमोर लेक्चर आहे. राहतील ना. बरोबर, हाच त्याचा कधीतरी आपल्या उद्देश आहे असं ना. काहीतरी कारणाने आपलं टेम्पर वाढतं वगैरे ना, तर मग हे हो समोर हो, जरा दिसलं की ते अगदी. थोडस आधीच खाली येईल. असं. आणि असं बघा, आपण तो मागच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं ना, रजोगुणाचा प्रभाव कमी करण्यासाठी निसर्गामध्ये राहणं फार आवश्यक आहे. हो हो. निसर्गामध्ये जेव्हा आपण असतो ना तेव्हा ह्याच गोष्टी आपल्याला बघायला पाहिजे. बघा, हा. प्रत्येक फुलाचा सुगंध वेगळा, हो बरोबर, हो प्रत्येक फुलाचा रंग वेगळा, हो झाडाचा डौल वेगळा, हा हो आकाशाच्या किती छटा त्याही वेगळ्या. आणि त्याच्यात जे पावसाचा मेघ भरून येतात, आभाळ भरून येतं, तो रंग म्हणजे कृष्ण. हे तर आपल्याला आठवलंच पाहिजे. हा कृष्ण, कृष्ण वर्ण, श्याम सुंदर जे रूप म्हणतो तो हा श्याम वर्ण. तर अशा अनेक गोष्टी आहेत की जिथे आपल्याला कृष्ण आठवायला पाहिजे. साधक हम्म. म्हणून आपल्याला जी बरोबर आहे. करायची साधना आहे ना ती ही करेक्ट आहे. करेक्ट हं? करेक्ट. हा, मग ते नदींचे प्रवाह कसे असतात बघा.
आपण असं चित्रामध्ये काढतो ना, असं हो वळणा हो वळणाची हो नदी असते, भागमोडी. बरोबर ना? हो. तर ते कृष्णांचे केस असं म्हटलेलं आहे त्यांनी, अच्छा. कळलं का? हा हा हा, म्हणजे असं प्रत्येक कृष्णांच्या शरीराचं वर्णन त्या निसर्गाच्या एक एक हा. गोष्टीकडे त्यांनी ते जोडलेलं आहे. भागवतम मधलंच हे वर्णन आहे हम्म. आणि खूप सुंदर आहे. म्हणजे ते तर ह्या गोष्टी आपल्याला चटकन लक्षात यायला पाहिजेत. पाणी पिता क्षणी आपल्याला ती चव, जे बरं आपल्याला वाटतं बघा, म्हणजे आपण म्हणतो ना कधीतरी उन्हातून आल्यावर एक घोट तृष्णा जरी पिला, अरे तृष्णा हा, तृष्णा भागते. तर ती चव म्हणजे तिथे यायलाच पाहिजेत कृष्ण आपल्याला, हे लक्षात. हा, तर हे त्याचं महत्व आहे. म्हणजे थोडक्यात हे जेव्हा येऊ लागेल ना, तेव्हा आपली साधना पुढे गेली हे समजायचं. नाहीतर आपण कसं भौतिकामध्येच आहे, पाणी पिलं समाधान झालं, बास आपण विसरलो. मग फक्त आपल्याला भगवद्गीतेच्या वर्गापुरतच कृष्ण लक्षात राहतात, बाहेर नाही राहत. तर ते आपल्याला बदल केला पाहिजे. माताजी हे आता कुठल्या हा, आहे? हे ना भागवतम मध्ये आहे माताजी. माझ्याकडे ना हे कुठल्या तरी माताजींचंच लेक्चर आहे इंग्लिशवालं, मी ते शोधते आणि पाठवते आज. मी पर्सनल वरती पाठवेन, ग्रुप वरती नाही पाठवणार. तर पण भागवतमच्या कुठल्या तरी स्कंदामध्ये कृष्णांचं हे वर्णन आहे की जिथे प्रत्येक म्हणजे त्यांचा शरीराचा भाग हा निसर्गाच्या कुठल्या कुठल्या गोष्टींशी जोडलेला आहे. त्याप्रमाणे आपण ते लक्षात ठेवू शकतो. म्हणजे विभूती योगामध्ये संक्षिप्त रूपात त्यांनी सांगितलं ना, ते अजून खोल आपल्याला समजण्यासाठी ते महत्वाचं आहे. हा हा, हा, म्हणजे ते ऐकलं की आपल्या लक्षात येईल. हा, लक्षात येईल. मग त्याच्यामध्ये आता हे जे मी सांगितलं ना तुम्हाला, जे ढगांचं आहे, हे मला तेव्हा लक्षात राहिलं. इतरही थोड्याशा गोष्टी लक्षात होत्या, पण आपल्याला विस्मृती असतेच म्हणतात. खूप दिवस हा झाले तो ऐकून मला, पण हे लक्षात येण्याजोगं आहे. आपण हे खूपदा बघा, अरे आकाश भरून आलं बरं का, चला आपली काही भौतिक कामं असतील तर ती आपण उरकतो, कुठे कपडे वाळत घातले असतील ते उरकून घेतो वगैरे, म्हणजे मेघश्याम. आतमध्ये आणतो. हो ना, पण आपल्याला हे लक्षात राहतं का? मेघश्याम आठवावा. हा, प्रथम हे आता आपल्याला ते आठवण झालं पाहिजे. मेघश्याम. हे आता श्यामला किंवा त्याच्यामुळे आपल्याला गाणी आठवतात ना कृष्णाची पण, किंवा असं ते पण हो आपण. हो हो हो, मेघवर्ण तृषा कृष्ण. मेघवर्णाला जीमूत हो ना, वर्ण पण म्हणतात. हा हा, बरं, ओके. म्हणजे श्यामवर्ण असंच ना? हा हा, बरं, चला आता आपण पुढचा गुण बघूया. तर हो. पुढचा गुण आहे अहिंसा. आता अहिंसा. हे सगळे आपण जे गुण बघतोय हे सगळ्यांच्यासाठीच आहेत. आता अहिंसा, अहिंसा म्हणजे काय? परजीवांना क्लेश न देणं, किंवा कोणाची हत्या न करणं, कोणाला काही दुःख होईल, इजा होईल अशी कृती न करणं, हे तर आहेच. पण आता बद्ध जीव म्हणतो ना आपण, बद्ध जीव हा कसा कृष्णांच्या विस्मरणात आहे, त्यामुळे तो इथे दुःख भोगतोय. तर अशा जीवाला या दुःखातून बाहेर निघण्याचा मार्ग देणं, म्हणजे कृष्ण भावनेचा मार्ग देणं, ही खरी अहिंसा झाली त्या आत्म्याच्या प्रती. तर सर्वात प्रथम आपण स्वतःला कृष्ण भावना दिली पाहिजे, ज्याद्वारे आपण या भौतिकातून सुटका करून घेण्याचा मार्ग जाणू शकतो आणि इतरांनाही देऊ शकतो. आणि त्याच्यासाठी आपल्याला नियमितपणे भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं पठण, श्रवण इत्यादी करायला सांगितलेलं आहे. आणि हे आपण समजून घेऊन इतरांनाही हा प्रसार या ज्ञानाचा करू शकतो, त्यांनाही त्यांच्यापर्यंत या सुटकेचा मार्ग आपण पोचवू शकतो. त्यानंतर आर्जवम, आर्जवम म्हणजे काय? सरळपणा, म्हणजे सर्वांच्या संगी असावा असा हा गुण आहे. म्हणजे चांगला व्यवहार असावा आपला सगळ्यांच्याकडे, सदाचारी राहावं आपण, म्हणून ते सौम्य असायला पाहिजे, म्हणून ते आर्जवम म्हटलेलं आहे. साधेपणा. बस, साधेपणा, साधे सरळपणा भक्ताचाच गुण आहे बघा. हे सगळे 13व्या अध्यायामध्ये पण आपण हे शिकलो होतो गुण सगळे. आता तेच तेच गुण बघा कृष्ण वेगळ्या वेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या अध्यायांमध्ये सांगतात थोडक्यात. हो ना, त्याचं नाव वेगळं असतं काहीतरी, पण ते मेन गुण तेच आहेत ते, कारण ते भक्तासाठी खूप आवश्यक आहेत. मग सत्यम, सत्यम श्रीला प्रभुपादांनी काय एक्सप्लेन केलंय की हे ज्ञान आपण जेव्हा परंपरेतून घेतो ना, आध्यात्मिक गुरु जे गुरु परंपरेतून आलेले आहेत हे बघून आपण घेतो, आणि अशाच ज्ञानाचा आपल्याला पुढे प्रसार करायला पाहिजे. आपण आता एखादा ग्रंथ वाचला तर तो वाचून आपल्या मनात काहीतरी एक वेगळा अर्थ आपण समजून घेतो, तर हा अर्थ योग्य असेलच असं नाही. आपल्याला त्यासाठी हे ज्ञान गुरु परंपरेतून आलेल्या गुरूंकडूनच घेतलं पाहिजे, कारण ते ज्ञान आपल्याला जसंच्या तसं मिळतं. म्हणजे जसं गुरूंनी सांगितलं ते शिष्य आपल्याला सांगतो, अशा गुरूंकडूनच श्रवण केलं पाहिजे. विकृतीकरण, त्या मला असा अर्थ समजला म्हणून ते आपण समजायचं नाही. मिस इंटरप्रिटेशन कुठल्याही वेदांचं किंवा शास्त्राचं ज्ञानाचं आपण करू नये. मग अक्रोध असा गुण आहे.
आता अक्रोध म्हणजे काय? आणि क्रोध असे दोन शब्द आहेत बघा. क्रोधाला नियंत्रण करणं, अनावश्यक क्रोध न करणं. तर आता त्याने काय म्हटलंय की शरीर दूषित होतं. म्हणजे क्रोध आला की मनुष्य बघा विवेकहीन होऊन जातो. म्हणजे त्याला कळत नाही, पशुतुल्य व्यवहार तो करतो. आणि त्यामुळे क्रोधावरती नियंत्रण असायला हवं. तर आपण जेव्हा क्रोध करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये त्यात क्षणी बघा काही रसायनं किंवा हॉर्मोन्स वगैरे तयार होतात, ज्याचा शरीरावरती खूप दुष्परिणाम होतो. आता खरं तर आपण राग दुसऱ्यावरती काढत असतो, पण पहिला त्याचा दुष्परिणाम हा आपल्यावरती होतो आणि मग तो दुसऱ्यावरती जेव्हा आपण ओरडू तेव्हा त्याच्यावरती जो आघात होईल ती गोष्ट वेगळी. म्हणजे जसं आता आगीचा गोळा आपण पकडला त्याच्यावरती मारण्यासाठी कोणावर, पण तो आपलाच हात जळवतो ना पहिलं. तर हे तसं आहे. तर क्रोध आपलं अत्यंत नुकसान करतो. आणि क्रोध येण्याचं कारण पण आपल्याला माहितीये, रजोगुणातल्या इच्छा, ज्या काम किंवा इच्छा आपण म्हणतो, ते रजोगुणाचं लक्षण आहे. जेव्हा या इच्छा आपल्या पूर्ण होत नाहीत तेव्हा क्रोध येतो. आपण क्रोधात भवती संमोहात, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. हा दुसऱ्या अध्यायातला आपण श्लोक शिकलो होतो की मोहामुळे स्मृती भ्रमित झाली मग बुद्धिनाश होतो, स्मृती भ्रमित झाली बुद्धिनाश झाला की मनुष्य चुकीचंच कृत्य करतो आणि त्याचं मग पतन होतो. त्यामुळे अनावश्यक क्रोध हा आपल्याला नियंत्रित करता आला पाहिजे. आता काम किंवा ज्या इच्छा आहेत तर त्या आपल्या संपत नाहीत कधी. आणि इच्छा पूर्ण झाली नाही तर आपल्याला क्रोध येतो, आणि पूर्ण झाली तर अजून इच्छा आपल्या नवीन नवीन तयार होतात किंवा अजून पाहिजे म्हणून तो लोभ तयार होतो. या दोन्ही म्हणजे काम आणि लोभ हे दोन्हीही या पतनाला मनुष्याच्या कारणीभूत आहेत मानलं जातं. त्या दोन्ही पासून आपल्याला बचाव केला पाहिजे. आणि क्रोध हा कसा पाहिजे? कृष्ण भावनेशी जोडला गेला पाहिजे. म्हणजे भक्तांना जो क्रोध येतो तो कसा कुठल्या स्वरूपात आला पाहिजे? तर कोणी कृष्णांची निंदा केली किंवा कृष्णांच्या शुद्ध भक्ताची निंदा केली तर त्याच्यावरती आपण क्रोध करावा. भौतिक जगामधला जो क्रोध आहे की आपल्या इंद्रिय तृप्तीमध्ये बाधा आली म्हणून निर्माण होणारा तो क्रोध आहे. या दोन गोष्टींमध्ये फरक आहे बघा. जसा हनुमानांना क्रोध आला, प्रभू रामचंद्रांच्या सेवेमधल्या कार्यामध्ये बाधा आली म्हणून त्यांनी क्रोधात येऊन लंका जाळली होती. कुठे त्यांच्या इंद्रिय तृप्तीमध्ये किंवा त्यांच्या मान सन्मानामध्ये कुठे अडथळा आला म्हणून त्यांनी क्रोध नाही केला रावणाच्या लंकेला जाळायला. हा, तर हा फरक आहे, हेतूमध्ये फरक आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. मग अपैशुनम. आता अपैशुनम म्हणजे काय? इतरांमध्ये दोष पाहू नये. हा जो खूप एक काही लोकांमध्ये गुण असतो. म्हणजे दुसऱ्यामध्ये कितीही चांगल्या गोष्टी असतील ना तरी तिथे लक्ष न देता नेमकं काहीतरी जे चुकीचं आहे ना तिथेच ते वेचून काढतात. तर हा गुण आपण टाळला पाहिजे. टीका करणं, कुणाची उगीच निंदा करणं, चुकीचं ठरवणं हे आपण काळजीपूर्वक भक्ताने टाळलं पाहिजे. हा अवगुण आहे. पण आता कसं आहे, शिक्षक असतात किंवा जे गुरु असतात किंवा आपले आई वडील हे मुलांना जेव्हा दोष दाखवतात म्हणजे काही त्यांच्यातल्या चुका दाखवून देतात त्यामागे मात्र त्यांचा हेतू वेगळा असतो, ते त्यांच्या भल्यासाठी असतं, तर ते अपैशुनम खाली येत नाही. मग अचापलम. अचापलम म्हणजे कसं? दृढ निश्चयी असायला पाहिजे मनुष्याने, साधकाने प्रयत्न करत राहायला पाहिजे. यश दरवेळेला येईलच असं नाही. यश आलं नाही तरी निराश होऊ नये, धैर्याने आपले कृष्ण भावनेमध्ये प्रयत्न सुरूच ठेवले पाहिजे, खचून जायचं नाही. भौतिकामध्ये आपल्याला होतं ना, परीक्षेमध्ये यश नाही आलं तर विद्यार्थी अगदी खचून जातो, निराश होतो. ते आपल्याला भौतिकासारखं करायचं नाही. आपण आता हे ज्ञान घेतलेलं आहे की भक्तीमध्ये आपण केलेली प्रगती वाया जात नाही. एक पाऊल जरी आपण पुढे घेतलं तरी कृष्ण आपल्यासाठी भक्ती जपून ठेवतात आणि पुढे आपल्याला अशी संधी उपलब्ध करून देतात जिथे आपण ती पुढे चालू ठेवू शकू भक्ती. तर त्यासाठी निराश न होता आपले प्रयत्न आपण चालू ठेवले पाहिजेत. मग तेजस हा गुण आहे. तेजस हा गुण विशेष करून क्षत्रियांसाठी सांगितला गेला आहे. तर जिथे आता क्षत्रिय म्हणजे रजोगुणात असतो, ते रक्षा करणं देशाची वगैरे हे त्याची कार्य आहे, तर हिंसा करणं हे त्याला आवश्यक असतं, तर तिथे त्याने मागे हटता कामा नये. तसंच पण जो त्याला शरणागत जीव आहे त्या शरणागत जीवाला त्याने सुरक्षाही प्रदान केली पाहिजे. म्हणजे अपराधांना क्षमा करण्याची पण क्षमता क्षत्रियामध्ये पाहिजे. आता पुढचा आहे अलोलुप्तम. आता अलोलुप्तम म्हणजे काय? लोभी असू नये, लालच असू नये. लोभी कोण आहे? जो दान करत नाही, केवळ संचय करतो, संग्रह करून ठेवतो सगळ्या गोष्टींचा पण कोणालाही देत नाही. मधमाशीचं उदाहरण इथे घेतलं जातं बघा. मधमाशी कसं करते? वेगवेगळ्या ठिकाणी लांब लांब वरती जाऊन फुलामधला मधुरस शोषून आणते आणि आपल्या
पोळ्यामध्ये ती जमा करत राहते. बघता बघता ते पोळं असं जड मधाने भरून जातं. आणि मग जेव्हा शेतकरी असा बघतो की एवढ्या छान असं चांगलं मधाने भरलेलं आता हे पोळं आहे, मग तो एखाद्या दिवशी मशाल वगैरे घेऊन झाडावर चढतो आणि मधमाशांना पळवून लावतो आणि पोळं काढून नेतो. तर ही माणसांचं पण असंच असतं बघा. तऱ्हेतऱ्हेचे उद्योग मनुष्य जीवनभर करतो. 12-12, 16-16 तास काम करून बँकेमध्ये पैसे जमा करत राहतो. रोज काही ना काहीतरी त्याच्यात भर घालत राहतो. आणि जेव्हा मग मृत्यू होतो तेव्हा कोणाला तरी दुसऱ्यालाच ते धन प्राप्त होतं. म्हणजे पैशाचे हे दोन गुण आहेत ना, की एक तर हा पैसा त्याला तरी सोडून जाईल किंवा त्याला पैशाला सोडावं तरी लागेल. दोन पैकी एक नक्की होईल. म्हणजे धनी व्यक्तीकडून चोर इत्यादी लोक काहीतरी लुबाडून नेतील किंवा कुठल्या तरी बिझनेस मध्ये त्याचं नुकसान होईल. आणि असं नाही झालं तर मृत्यूच्या समय त्यालाच पैशाला सोडावं लागेल. म्हणून दान करण्याचं महत्व आहे. वेळच्या वेळी दान केलं पाहिजे, योग्य त्या कारणाला दान दिलं पाहिजे. जसं आपण सत्वगुणी ज्ञान दानाचं महत्व जाणून घेतलं, त्यामुळे लोभ भावना ही माणसाची कमी होईल. मग मार्दवम म्हणजे सौम्यता. व्यवहारामध्ये मार्दवम पाहिजे. आर्जवम हाही तसाच गुण होता बघा. तर आता हे कसे आहेत काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार हे अनर्थ असतात. हे आपल्याला इथे लक्षात ठेवले पाहिजेत. आणि आपल्यामध्ये हे सर्व गुण असले तर मग हे दैवी गुण आपल्यामध्ये ते येऊ देत नाहीत. हे आपल्याला अडसर आहेत सगळे आपल्या प्रगतीमध्ये. तर म्हणून दैवी गुणांचा आपण आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या सर्वांमध्ये हे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आहेतच. त्यामुळे दैवी गुण आपल्यात बाळगायला आपल्याला अवघड पडतं. पण तरी हे व्यवस्थित आपण जाणून घेतलं, लक्ष दिलं, अंतर्मुख होऊन जेव्हा आपण विचार करतो बघा आपल्याकडे कुठला गुण आहे, कुठला अवगुण आहे, मग त्याच्यावरती आपण सुधारणा घडवून आणतो. मान्य पहिलं केलं पाहिजे की माझ्यात काही अवगुण आहेत तरच मी ते बदलू शकेन. तर हे महत्वाचं आहे. मग विनयशीलता किंवा आपली वागणूक सगळ्यांकडे योग्य हवी, विनम्र हवी. सगळ्यांकडे व्यवहार हा सदाचाराचा हवा. धृती म्हणजे धैर्य. कठीण परिस्थितीमध्येही व्यक्तीने धैर्य ठेवायला पाहिजे. शौचम असा गुण सांगितलाय. म्हणजे बाह्य शुद्धतेसाठी आपण स्नान करतो, पण मनाची अंतर्गत शौचमसाठी नामजप करावं लागतं, ज्याने आपली हृदय शुद्धी होते, अनर्थ निघून जातात जे काम, क्रोध, लोभ इत्यादी आहेत. तसंच आपल्याला जर का नातीमानिता म्हणजे सर्वांचा आदर करायला पाहिजे, पण आपल्या मानाची अपेक्षा आपण ठेवायची नाही. आपण तृणादपि सुनीचेन हा जो श्लोक बघितला होता त्याच्यातही आपल्याला हेच सांगितलेलं आहे. म्हणजे आपण कसं राहायला पाहिजे, त्या गवत्याच्या पात्याप्रमाणे विनम्र राहायला पाहिजे आणि वृक्षासारखं परोपकारी राहायला पाहिजे. तर हा शूद्रांच्यासाठी महत्वाचा गुण आहे. शूद्र कसा आहे, सेवक म्हणून इतर वर्णांच्याकडे तो करतो, म्हणजे सेवक म्हणून तो कार्य करतो. मग इतर वर्णांचा त्याने आदर केला पाहिजे. जेव्हा सर्वांकडेच आदरभाव व्यक्ती ठेवून राहील तेव्हा ती सामाजिक सुव्यवस्थेसाठी ते योग्य असतं. खोट्या प्रतिष्ठेच्या आहारी न जाता आपण हा आदर सर्वांचा केला पाहिजे. सगळ्यांसाठीच महत्वाचा गुण आहे. तर आता क्षमा हा गुण कसा आहे, दुसऱ्याकडे आपण आत्मा या रूपाने जेव्हा बघण्याची आपली दृष्टी येते ना, म्हणजे मी शरीर नसून मी आत्मा आहे, ही दृष्टी आली की त्यावेळेला मनुष्याला शांती, अखंड शांती मिळू शकते. नैष्ठिकी शांती ज्याला म्हणतात बघा. क्षमाशीलता पण येते. दुसऱ्याच्या वेड्या वाकड्या वर्तनाला रागाच्या ऐवजी आपण करुणेच्या भावाने बघतो. पण त्यासाठी आत्म्याला बघणं म्हणजे समभावात बघणं ही दृष्टी यायला पाहिजे. शारीरिक भेद न बघता तिथे समत्वाची दृष्टी येते. आपण म्हटलंय ना की जो पंडित व्यक्ती आहे, ज्याने ज्ञान घेतलेला आहे, मग तो कुत्रा असेल, गाय असेल किंवा तो व्यक्ती ब्राह्मण असेल, चांडाळ असेल, सगळ्यांना तो समभावात बघतो. कारण सर्वांच्या हृदयामध्ये स्थित परमात्म्याला तो बघू शकतो. म्हणून भेद न करता समत्वाची दृष्टी येते. दया, करुणा ही पण तसाच गुण आहे. आता बघा, एखादा डॉक्टर आहे, त्याच्या समोर कोणी पेशंट आला, रोगी आला, मग तो स्त्री आहे का पुरुष आहे, तो धनी आहे का निर्धन आहे, तो शिक्षित आहे का अशिक्षित आहे, हे या डॉक्टरासाठी महत्वाचं नसतं. तो काय करतो, डॉक्टरचं कर्तव्य काय असतं, रोगाची लक्षणं तो जाणून घेतो आणि त्या आलेल्या रुग्णाला व्याधीमुक्त करणं अशी त्याची दृष्टी असते. आता किंवा कोणी माणूस बुडत असेल बघा, पुराचं पाणी वाढतंय आणि त्याच्यात तो बुडायला लागला, तर त्यात प्रथम त्याला वाचवलं पाहिजे. तो कोणत्या जातीचा आहे हे बघायचं नसतं. तर मग तो प्राणी तिथे कुठला गाय असेल, कुत्रा असेल, कधी कुठल्या चिखलामध्ये रुतला किंवा त्याला अजून काहीतरी मदतीची गरज आहे, त्याचं प्राण रक्षण कसं करता येईल यासाठी व्यक्तीने प्रयत्न केले पाहिजेत. हा दयाळू किंवा करुणामय असण्याचा काय म्हणतात तो गुण आहे त्यांचा.
कारण दया असल्यामुळेच दुसऱ्यासाठी काय आपण करू शकतो ही भावना येते. चुकी म्हणजे त्याच्या चुकीने असेल किंवा कोणाच्या इतराच्या चुकीने असेल, अज्ञानामुळे असेल, म्हणजे दुर्दैवाने कोणी व्याधी मध्ये पडलाच असेल, काही रोगात असेल, काही कष्ट असतील त्याला, तर त्या दुःखातून त्याला दूर करणं हा गुण आहे. आता कारण काही असेल पण त्याला मदतीची गरज आहे, मग ती देणे हा सद्गुण झालेला आहे. तर आता आपल्याकडे पद्धत असते बघा, आपण नेहमी अतिथीला पहिलं भोजन वाढतो, अतिथीला संतुष्ट करतो आणि मग त्याचे आशीर्वाद घेऊन आपण जेवतो. तर तसे हे दैवी गुण आहेत बघा, सगळ्यांचा आदर सन्मान करणं, सगळ्या गोष्टींना महत्व देणं यासाठी आहे. आता अपैशुनम जर मी गुण सांगितला ना तुम्हाला, की दोष दाखवत बसायचं नाही आपण, तर ते दोष दूर करण्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आता जसं आईचं आपण एक उदाहरण घेऊ शकतो, एखाद्या आईचा मुलगा आता खेळून आला, तर मुलं बाहेरून जेव्हा येतात तेव्हा मातीत खेळून अगदी कपडे वगैरे खूप त्यांचे घाण होतात. मग आई काय त्याला दरवाजा उघडल्या उघडल्या रागवणार का मार देणार? असं न करता आई त्याला काय सांगते, जाऊन नीट आंघोळ करून ये, स्वच्छ कपडे घाल, आणि ते कपडे घातल्यानंतर स्वच्छ झाला सगळा की मग ती त्याला जवळ पण घेते, त्याचं लाड पण करते. तसंच आपल्या गुणांनी आपण दुसऱ्यांचं दोष काढून टाकण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, त्याला अपैशुनम म्हटलेलं आहे. तर म्हणजे त्यामध्ये त्या व्यक्तीमध्ये पण काहीतरी चांगले गुण आहेतच, म्हणूनच तो ते गुण बघण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. दरवेळेला ते त्रुटी त्याची बघू नये. आणि एखाद्या व्यक्तीला त्याचे दोष सांगायचेच असतील तर सांगताना पण आपण कशा प्रकारे सांगतो हे म्हणजे महत्वाचं आहे. की तुमच्यामध्ये बघा हे सगळं खूप चांगलं आहे, पण तुम्ही हा एवढा भाग जर का काढून टाकलात ना तर अजून सगळं चांगलं होईल. म्हणजे दोष दूर करायला त्याला प्रोत्साहने दिलं पाहिजे. तसंच कोणाला पापकर्म करण्यामध्ये प्रवृत्त करू नये असंही म्हटलं जातं. बघा आजकाल हा हा दुर्गुण सगळीकडे दिसतो. लोक स्वतःही पापमार्गावरती असतात आणि इतरांनाही मोहात टाकून प्रलोभन दाखवून त्याच्यामध्ये ओढण्याचा तरुण पिढीचा विशेषतः कल असतो. तर इथे आपल्याला या उलट म्हणजे पापकर्म तर करायचं नाहीच आहे, पण कोणा व्यक्तीला म्हणजे दुसऱ्याला पापकर्मामध्ये आपण कधी घालूही नाही हेही सांगितलंय. आणि कोणाला त्याच्या दोषाकडे बघून आपण संबोधू नये, म्हणजे कोणी आता निर्धन असेल तर त्याला भिकारी म्हणून आपण संबोधू नये. तर हे सर्व असं दैवी गुणाची दृष्टी त्याच्याकडे असल्यामुळे, त्या भक्ताकडे म्हणू किंवा साधकाकडे म्हणू, तो भेद बघत नाही, सर्वजण कृष्णांचा अंशच आहेत अशी त्याची दृष्टी असायला पाहिजे. ते कुठल्या कोणा व्यक्तीमधलं वैगुण्य न बघता जे चैतन्य आहे ना सर्वांमध्ये, म्हणजे ते मुंगीत पण असतं, हत्तीतही तोच आत्मा असतो बघा, भिकाऱ्यामध्येही तोच असतो आणि राजामध्येही तोच असतो. तर ही दृष्टी यायला पाहिजे समत्वाची. त्यासाठी हे गुण आपल्याला बाळगावे लागतील. तर हे दैवी गुण मोक्ष मार्गावरची साधनं आहेत. एकापेक्षा एक असा हा वरवर जाणारा म्हणजे हे गुण आहेत. म्हणजे सामान्य गुण सुद्धा आपल्या अंगात येताना अवघड आहे, मग आता हे तर खूप मोठे गुण आहेत, पण हे समजून घेतल्याशिवाय आपण आत्मसात कसे करणार, म्हणून हे व्यवस्थितपणे जाणून घेतलं पाहिजे. तर दया हा गुण कसा आहे की हा गुण ज्यांच्याकडे असतो ना, हा व्यक्ती हा अतिशय सम असतो, जो शुद्ध भक्त असतो बघा. जसं आपण म्हणतो ना, सूर्याचा चंद्राचा प्रकाश उगवले की सर्वत्र पडतो. मग कुठे भूमी आहे, कुठे जलाशय आहे, डोंगर आहे, दरी आहे, सर्वत्र सूर्यप्रकाश देतो. तसेच हे शुद्ध भक्त दया सर्वांवर दाखवतात, कुठेही भेद करत नाही, सर्वांच्या ठिकाणी सम राहतात आणि दुसऱ्याचं दुःख बघून त्यांची तळमळ वाढते. कसं दुःख दूर करू म्हणून ते प्रयत्न करतात. तर हा स्वभाव जो असतो ना संतांचा असतो बघा, संत कृपा सिंधू म्हणतात त्यांना, जे काही करून ते दुसऱ्याचं दुःख कसं दूर करता येईल यासाठी ते सतत प्रयत्नशील राहतात, कारण आत्म्याच्या स्तरावरती असतात. अ, शरीराच्या स्तरावर असलेल्या व्यक्तीला दुसऱ्याची दुःख समजतही नाहीत आणि दूर तर तो करीतच नाही, उलट इतरांच्या दुःखाचं कारण तो बनतो. पण आत्म्याच्या स्तरावर जर का कोणी असेल, मग तो भेद जो असतो, शारीरिक भेद, ज्याला गाय कुत्रा पक्षी मनुष्य असं तो करत नाही, सर्वांचं दुखणं त्याला जाणवतं, कारण निर्मळ हृदयाचे संत म्हटलेले आहेत. हा, तर इथे आपण हे समजून घेऊया. आता पुढचा गुण आपल्याला काय सांगितलं, आता आसुरी गुण. आता हे आपण 26 गुण बघितले, हे सविस्तरपणे जाणण्याचं महत्वही समजून घेतलं की दैवी गुण हे आपल्याला भगवंतावरती प्रगती करण्यासाठी सहाय्यक ठरतात. आणि याद्वारे आपण जेव्हा विशुद्ध सत्वगुण हे गुण बाळगून दैवी गुण विशुद्ध सत्वगुणापर्यंत वाटचाल करू शकतो. आता चौथ्या श्लोकापासून पुढे आता आपल्याला सर्व जे गुण सांगितलेले आहेत ते आसुरी गुण सांगितलेले आहेत.
चौथ्या श्लोकापासून पुढे म्हणजे शेवटच्या बहुतेक शेवटचे माझ्या मते 20 एक श्लोक जे आहेत हे आसुरी गुणांचंच वर्णन केलंय कृष्णाने. कारण काय की हे आसुरी गुण आपल्या सगळ्यांमध्ये आहेत आणि हे विशेष करून आपल्या पतनालाच कारणीभूत होतात, आपल्या बंधनाला कारणीभूत होतात. त्यामुळे यांना व्यवस्थितपणे जाणून आपल्यातून दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर आपण आता ते वाचूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्था, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृती जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 26 गुण एका बाजूला आणि हे 6 अवगुण आसुरी संपत्ती एका बाजूला असं आहे. तर हे 6 आसुरी गुणांबद्दल जे सांगितलंय, दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, पारुष्य म्हणजे कठोरता आणि अज्ञान. तर त्यातला दंभ म्हणजे हा सगळ्यात 6 पैकी सगळ्यात महत्वाचा अवगुण म्हटलेला आहे. जे आपल्याकडे जे नाही आहे ना ते दाखवायचं, जे आपण नाही आहोत ते मानायचं आणि इतरांना तसा देखावा करायचा. कारण इतरांकडून स्तुती ऐकायची असते, आपल्याला आदर मान सन्मान हवा असतो. मग तो व्यक्ती स्वतःबद्दलचा मोठेपणा सांगतो, तर ह्याला दंभ म्हटलेला आहे. आता दर्प हा कसा गुण आहे? दर्प म्हणजे गर्व करणे म्हणूया किंवा घमेंड करणे. जे आहे त्याच्याबद्दल ती घमेंड असते त्याला. भौतिक संपदा आहे, कोणाकडे धनाढ्य व्यक्ती आहे, तो सौंदर्य आहे, शिक्षण आहे, याच्यावरती जर का त्याला गर्व होत असेल तर त्याला दर्प म्हटलेलं आहे. मग अभिमान म्हणजे आपल्या प्रशंसेची इच्छा करणं, सगळ्यांनी माझा सत्कार करावा, माझा मान सन्मान करावा अशी अपेक्षा ठेवणं. आता ही स्तुती, प्रशंसा, मान सन्मान सगळ्याच ठिकाणी मिळेल असं काही शक्य नाही. मग आता ह्यांच्या अपेक्षा जेव्हा पूर्ण होत नाहीत तर त्यावेळेला त्यांना क्रोध येतो आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हे लोक क्रोधित होताना दिसतात. क्रोध आल्याने सद्विवेक बुद्धी तिथे काम करत नाही आणि मग व्यक्ती चुकीचं काम करतो आणि त्याचं पतन होतं. मग पारुष्य म्हणजे काय? कठोरता असं म्हटलेलं आहे. मग व्यक्ती सर्वांना कटू वचन बोलतो, वाणी त्याची कठोर असते, वागणूकही त्याची कठोरच असते. आपण जसं म्हटलं ना की जो दैवी प्रकृतीचा असतो तर तो कोमल हृदयी असतो, दुसऱ्याचं दुःख समजून घेण्याची त्याच्यामध्ये क्षमता असते. पण हे पारुष्य, कठोरता म्हणजे हा अभक्तांचा गुण आहे. ते इतरांचं दुःख समजू शकत नाहीत. स्वतःच्या वाणीने, स्वतःच्या कृतीने आपण दुसऱ्याला किती दुःख दिलं हे ते जाणू पण शकत. उग्र अशी वागणूक असते. मग अज्ञान म्हणजे काय करावं काय करू नये याचा विवेकच नसतो. योग्य अयोग्य ह्याचा विचार नसल्यामुळे ते आपल्या इच्छेप्रमाणे वागतात. जसा तमोगुणी व्यक्ती आहे बघा, तो अयोग्य जरी करत असला तरी त्याच्यातून बाहेर निघण्याचा मार्गच त्याला माहिती नसतो. त्यामुळे तो आपल्या इच्छेप्रमाणेच तो वागत असतो. तर श्रीला प्रभुपादांनी इथे तात्पर्यामध्ये सांगितलंय की मातेच्या उदरात असल्यापासूनच हे असुरी गुण व्यक्तींमध्ये येतात आणि जसं जसं वय वाढत जातं तसे हे अशुभ गुण ठळकपणे दिसू लागतात. तर इथे आपल्याला लक्षात काय ठेवलं पाहिजे? मगाशी आपण जसं म्हटलं की प्रत्येक व्यक्तीमध्ये दैवी गुण पण असतात आणि आसुरी गुण पण असतात. आपण कुठल्या गुणाला वाढण्यासाठी वाव देतो त्याप्रमाणे हे गुण आपल्यामध्ये ठळकपणे दिसणार आहेत, पण हे आपण ठरवतो. मग प्रत्येक व्यक्ती जन्मतापासून दैवी गुण पण घेऊन आलेला आहे काही आणि काही आसुरी गुण पण आहे. पण या जीवन कालामध्ये आपण कुठला संघ ठेवतो, इंद्रियांनी आपण काय करतो, कुठल्या गोष्टी आपण करतो, यावरून या दोन प्रकारांपैकी कुठला गुण आपल्यामध्ये वाढीस लागणार हे ठरवलेलं असतं. तर इथे आपण काळजी घेतली पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं, चौथ्या श्लोकापासून पुढे या आसुरी गुणांचं वर्णन आता कृष्णांनी केलेलं आहे. आणि आजकालच्या आधुनिक समाजामध्ये हे गुण आपल्याला ठळकपणे दिसतात. दंभ, दर्प, अभिमान, कठोरपणा, अज्ञान. सकाळी वर्तमानपत्र उघडलं की वाचायला जे मिळतं ते म्हणजे हे आसुरी गुण. सहसा बघा दैवी गुणांबद्दल कोणी लिहित नाही, आसुरी संपत्तीबद्दल खूप जास्त चर्चा होतात. कारण जिथे आसुरी संपत्ती आहे खरं तर तिथे ही दैवी संपत्ती पण असते. पण आसुरी संपत्ती आपला मोठेपणा, प्रभाव अधिक ते दाखवते. डिस्ट्रक्टिव्ह असतं ना नेचर तसं. तर आसुरी वृत्तीचा जो असतो गुण ज्या लोकांमध्ये
आसुरी गुणामध्ये केलेल्या गोष्टी ह्या लोकांच्या समोर जास्त येतात. त्यामुळे चांगलं कोणी कार्य करत असेल दैवी गुणांमध्ये त्याची फार काही कोणी दखल घेतली जात नाही. आता खरं आपण बघितलं तर अनादी कालापासून ही दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती एकाच वेळी वास करतायत. दैवी संपत्तीचं प्रमाण कमी असतं आणि आसुरी संपत्तीचं प्रमाण व्यक्तीमध्ये जास्त असतं. पण जसं गुणांच्या दृष्टीने बघितलं तर सत्व गुणही आहे आणि रजोतम गुण पण आहे. रजोतम गुण जेव्हा वाढतो तेव्हा आसुरी संपत्तीमध्ये तो दिसतो आपल्याला. पण आसुरी संपत्तीमध्ये रजोगुणाच्या बरोबर तमोगुणाचं पण प्रमाण अधिक होतं. बघा, रजोगुण हा स्वतःपुरता असतो ना, त्या व्यक्तीला मोठेपणा पाहिजे असतो, मान प्रतिष्ठा सन्मान पाहिजे असतो. पण त्याच्यामध्ये तमोगुण जेव्हा भर घालतो ना, तेव्हा माझं नुकसान झालं तरी चालेल, पण तुमचं नुकसान कसं होईल हे बघून त्या व्यक्तीला जास्त आनंद होत होता, जे अगदी निकृष्ट प्रकारचं कार्य झालं. तर त्यामुळे आपल्याला पाहायला मिळतं की दुसऱ्याचा नाश केल्याने मला काही मिळत जरी नसेल, पण तरीही तो त्या दुसऱ्या व्यक्तीचा नाश करायला त्याला आनंद मिळतो. अशी एक विकृत मनोवृत्ती जी असते ना, ती ह्या आसुरी संपत्तीचं कारण आहे. तर 4थ्या श्लोकापासून आता 20व्या श्लोकापर्यंत या आसुरी संपत्तीचंच कृष्ण वर्णन करतात. आता इथे ना पुढे हे आता वर्णन ऐकलं, म्हणजे दैवी गुणांचंही अर्जुनाने वर्णन ऐकलं आणि आसुरी गुणांचंही वर्णन ऐकलं. आता त्याच्या मनामध्ये काय शंका आली ते आपण बघूया. 5व्या श्लोकामध्ये त्याने आपली शंका व्यक्त केली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दैवी संपद्विमोक्षाय निबन्धायासुरीमता मा शुच संपदं दैवीम् अभिजातोऽसि पांडव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे ऐकल्यावरती अर्जुनाच्या मनामध्ये शंका आली की मी आता हे युद्ध करणार आहे. भीष्मदेव, द्रोणाचार्य असे श्रेष्ठ व्यक्ती पण आहेत कौरवांच्या सैन्यामध्ये, गुरुजन आहेत माझे. मग ह्यांना मी कसं काय मारणार? आणि हे मारत जर का मी युद्ध केलं, यांची हत्या मी केली, तर मग माझ्यामध्येही आसुरी प्रवृत्ती आहेत का? त्यावरती कृष्ण आता त्याला उत्तर देतात. तर कृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, तू चिंता करू नकोस, तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. इथे म्हटलंय ना माशुच, माशुच म्हणजे घाबरू नकोस. तर कृष्ण इथे अर्जुनाला आश्वासित करत आहेत की तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. तू युद्धात भाग जरी घेत असलास तरी आसुरी प्रवृत्तीचा नाहीयेस. तू सारासार विचार करतोयस, माझ्या आदेशाचं पालन करतोयस. म्हणजे कुठे क्रोध, खोटी प्रतिष्ठा, कठोरपणाच्या आहारी जाऊन तू युद्ध करत नाहीयेस. आता क्षत्रियांच्यासाठी युद्ध करणं किंवा शत्रूवरती त्वेषाने बाण सोडणं किंवा त्यांच्यावर अस्त्रशस्त्रांचा वार करणं हे दैवी गुण म्हटले जातात. क्षत्रियाने आपल्या कर्तव्यापासून परावृत्त होणं हा आसुरी गुण आहे. तर त्यासाठी कृष्ण अर्जुनाला इथे समजवतायत की वर्णाश्रम धर्माच्या नियमांचं तू पालन करतोयस, जो एक दैवी गुण आहे. तर त्यामुळे तू विलाप करू नकोस असं त्याला आश्वासन दिलेलं आहे. तर एक आता कथा सांगते तुम्हाला ब्रह्मदेवांची आणि या असुरांची, ज्यावरून आपल्याला स्पष्ट होईल की या असुरांची वृत्ती कशी असते. तर एकदा काय होतं की सर्व असुर ना ब्रह्मदेवांकडे जातात आणि त्यांना सांगतात की आम्हाला तुम्ही सांगा की आम्ही श्रेष्ठ आहोत की देवता श्रेष्ठ आहेत. आता ब्रह्मदेव विचार करतो की या असुरांना मी सत्य सांगितलं की देवता श्रेष्ठ आहेत तर हे त्यांच्या स्वभावाप्रमाणे सगळीकडे गोंधळ घालतील. तर ब्रह्मदेव ती वेळ टाळून नेण्यासाठी या असुरांना सांगतात की तुम्ही थांबा काही दिवस, मी तुम्हाला सांगेन. तर काही दिवसांनी एका मेजवानीचं आयोजन करतात. तिथे असुरांनाही आमंत्रण दिलं जातं आणि सर्व देवतांनाही येण्याचं आमंत्रण दिलं जातं. मग पंचपक्वान्न वेगवेगळी स्वादिष्ट व्यंजन अशी तयार करतात आणि सगळेजण आता एक एक करून येऊ लागतात. पण काय तिथे त्यांची ते काय ठरवलेलं असतं की प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करणारा प्रत्येक व्यक्तीचे हात एका बांबूच्या आतमध्ये घातले जातात. म्हणजे खांद्यापासून थोडंसं खाली पासून मनगटापर्यंत एवढा हात बांबूच्या मध्ये, म्हणजे काय तो वाकणार नाही हात अशा ह्याने. आणि मग प्रत्येकाला आतमध्ये प्रवेश दिला जातो. मग छान पंगत मांडलेली असते, वेगवेगळी पक्वान्न ताटात वाढली जाऊ लागतात. आता असुरांच्या तोंडाला पाणी सुटत असतं, पण खाणार कसं? ते हात तर बांबूमध्ये अडकून असतात ना. आता या हाताने अन्न उचललं तरी ते तोंडाजवळ त्यांना नेता येत नाही.
आणि असुर कसं आहे, असुरांचे आपण गुण अवगुण म्हटले ना, कसा तो स्वार्थी असतो, त्याला इतरांची कोणाची पर्वा नसते. आता मी इथे बसलोय, माझ्या समोर उत्तम अन्न आहे आणि मला ते खायचंय, हा एकमेव इच्छा त्याची असते. आणि त्यामुळे मग हात तोंडाजवळ नेता येत नाही, इच्छा पूर्ण होत नाही, त्यामुळे क्रोध येतो त्यांना. मग ते आता विचार करतात काय करावं बरं, अन्न तर एवढं स्वादिष्ट दिसतंय आणि भूक पण आम्हाला लागलीये, मग आता काय करावं. तर मग हाताने उडवावं अन्न आणि तोंडाने झेलूया ते, जसं आपण बॉल पकडतो ना तोंडा म्हणजे कॅच करू तसं. पण तेही त्यांना काही करायला जमत नाही. आता अन्न कधी खाली पडेल, कधी चेहऱ्यावरती, कधी अंगावर पडेल, असं ते चित्र सगळीकडे सुरुवात व्हायला लागतं. सगळे अन्नाची नासधूस हे असुर करू लागतात. आणि देवता कसे असतात बघा, दैवी गुणाने त्यांच्यामध्ये प्राबल्य असतं, दुसऱ्यांचा विचार करण्याची त्यांच्या क्षमता असते. आपण दुसऱ्यांना त्रास देत नाही हाही विचार असतो आणि दुसऱ्यांना कुठल्या प्रकारे मदत करू शकतो हाही विचार दैवी गुणांमध्ये असतो. तर ते देवता विचार कसं करतात की मी खाऊ शकत नाही, पण मी दुसऱ्याला खाऊ तर घालू शकतो ना. आता हा विचार करून देवता एकमेकांच्या समोर बसतात, आणि एकमेकांना स्वादिष्ट भोजन ते भरवू लागतात. आता तेवढ्यात तिथे ब्रह्मदेव येतात, असुरांकडे जातात आणि विचारतात काय झालं का पोटभर भोजन तुमचं. तर सगळे असुर एकसाथ आरडाओरडा करायला लागतात की आम्ही तर उपाशीच होते, काय आयोजन आहे, कसं तुम्ही आम्हाला काही मिळतच नाहीये. तर तेव्हा मग ब्रह्मदेव देवतांकडे इशारा करतात. मग तेव्हा असुरांना अक्कल येते आणि ब्रह्मदेवाने एक शब्दही न बोलता, जेव्हा त्यांचा प्रश्न होता ना असुरांचा कोण श्रेष्ठ आहे, तर आता ते आपल्या आपणच तुम्ही ठरवा असं सांगतात त्यांना ब्रह्मदेव. तर हे आसुरी लोक या प्रकारचे असतात, स्वतःचीच त्यांना काळजी असते, स्वतःचाच केवळ विचार करतात. आता आपण श्रीला प्रभुपाद यांचं उदाहरण घेऊया बघा, जे हिप्पी होते त्यांच्यामध्ये हे अनेक असे अवगुण होते, पण प्रभुपादांच्या प्रती त्यांची मात्र श्रद्धा होती. जे आपण म्हटलं ना संगीतामध्ये किंवा म्युझिकमध्ये त्यांना जो इंटरेस्ट होता, आणि त्यामुळे त्यांनी तो हरे कृष्ण महामंत्राचा तो ठेका म्हणा पकडला, त्यांची लय पकडली. आणि जसं आपण म्हणतो की तो विझत चाललाय अग्नियात, आता ह्यांचा अधोगती अगदी निश्चित आहे, ज्या प्रकारचे जीवन जगत होते. पण त्या विझत चाललेल्या अग्नीवरती थोडीशी आपण हवा दिली तर त्या ठिणग्या पुनर्जागृत होतात आणि मग तो अग्नी पेटतो. तेच कार्य त्या प्रभुपादांनी केलं की चुकीच्या गोष्टी सोडून दिल्या आणि त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टी बघितल्या आणि त्यांच्यामध्ये त्यांनी भर घातली. आणि तिथून मग त्यांच्या जीवनाची दिशा बदलली, त्यांच्यामध्ये अनेक संन्यासी पण तयार झाले. आणि आजही प्रभुपाद जाऊन आता जवळजवळ 50 एक वर्ष झाली, पण चारी म्हणजे नियामक तत्वांचा काटेकोरपणे पालन करणारे, त्याच्यानंतर जप करणारे 16 माळांचा, त्या प्रकारे पोशाख करणारे, असे म्हणजे पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालेले त्यांचे भक्त आजही अमेरिकेमध्ये आपल्याला दिसतात. तर हे केवळ प्रभुपादांचे प्रयत्न आहेत. आणि बघा त्या आत्म्यामधली जी कृष्ण भावना आहे ती जागृत करण्यासाठी तशी दृष्टी पाहिजे ना. आपण दृष्टी बघा, आपण बघितलं एखाद्या व्यक्तीला तर आपल्याला त्याचा दोषच दिसतो, मग त्याचीच आपण निंदा करतो. त्याच्यात काहीतरी चांगली गोष्ट लपलेली असेल तर आपण ती बघण्याकडे प्रयत्नच करत नाही. तर हे आपल्याला विशेष करून समजलं पाहिजे. आता 6वा बघू श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्वौ भूत सर्गो लोकेऽस्मिन् दैव आसुर एव च दैवो विस्तरशः प्रोक्त आसुरं पार्थ मे शृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुनाच्या मनातला संशय अजून गेलेला नाही हे बघून आता कृष्ण आसुरी गुणांचं अजून सविस्तरपणे वर्णन करतात. आता हा भाग महत्वाचा आहे की आपल्यामध्येही असे काही गुण असतील तर आपल्याला हे दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आपण समजून घेतलं हे आसुरी गुण आपल्या बंधनाला कारणीभूत होतात. आपल्याला दैवी गुण आपल्यामध्ये आणले पाहिजेत, विकसित केले पाहिजेत, जे मोक्षदायक आहेत. तर हे 2 प्रकारचे बद्ध जीवात्मे आपण म्हटलं, एक म्हणजे ज्यांच्यामध्ये दैवी गुण आहेत ते म्हणजे सूर,
आणि जे अम, ज्यांच्यामध्ये आसुरी गुण असलेले हे आसुरी प्रवृत्तीचे. तर दैवी गुण असलेले जे बद्ध आत्मे आहेत त्यांचं जीवन कसं असतं, संयमित असतं, शास्त्रांच्या आदेशाचं ते आचरण करतात. दैवी गुण असलेले बद्ध आत्मे गुरु, साधू आणि शास्त्र यांचं प्रमाण मानतात आणि त्यानुसार आपलं कार्य कर्तव्य करत असतात. पण आसुरी प्रवृत्तीचे जे बद्ध आत्मे आहेत ते कुठलंही प्रमाण मानत नाहीत. ते स्वतःच्या इच्छेनुसार आपल्या मनमर्जीनुसार कर्म करतात. आता आत्मे दोन्हीही बद्धच आहेत, दैवी गुण असणारे असतील किंवा आसुरी गुण असणारे असतील. दोघांनाही प्रजापतींनीच निर्माण केलेलं आहे. प्रजापती म्हणजे प्रजा उत्पन्न करणारे. पण हम्म. कुठला एक गुण आहे जो त्यांना दोघांमध्ये फरक ठरवू शकतो, दैवी आणि आसुरी प्रवृत्तीमध्ये? तो म्हणजे दैवी गुण असलेले आत्मे हे वेदसम्मत शास्त्राचं पालन करतात आणि त्या आदेशानुसार जगतात. आणि आसुरी गुण असलेले मात्र शास्त्रसम्मत आदेशाचं पालन करत नाहीत, आपल्या मनमर्जीने वागत असतात. तर आता 7व्या श्लोकापासून आपण पुढच्या वेळेला बघू. तिथे मग आसुरी गुणांचं अजून आता डिटेल सगळं वर्णन दिलेलं आहे. ते पुढच्या वेळेला म्हणजे आपण आज काय गुरुवार आहे ना, म्हणजे सोमवारी आपण बघूया. तर इथे मी थांबवते.